गुड इव्हनिंग एव्हरीवन अँड वेलकम. हे आपण एक सिरीज ऑफ टॉक्स घेणार आहोत रिलेटेड टू फायनान्स फॉर ऑन्ट्रप्रुनर्स. आणि फायनान्स हा खूप महत्वाचा दुवा आहे. बऱ्याच वेळेला ऑन्ट्रप्रुनर्स बऱ्याचशा गोष्टी करतात, पण फायनान्स कडे तितकंसं लक्ष जात नाही. आणि त्याच्यातलं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बजेट आणि बजेटचा रिव्ह्यू. जसं अगोदर अंड आलं की अगोदर कोंबडी आली, हा जसा प्रश्न आहे तसा अगोदर रिव्ह्यू किंवा अगोदर बजेट हा बऱ्याचशा वेळेला प्रश्न आपण पाहतो. नॉर्मली रिव्ह्यू बजेटचा जो केला जातो तो बजेटचं वर्ष संपल्यानंतर किंवा आपलं फायनान्शियल इयर संपल्यानंतर केलं जातं. पण ते तसं करणं योग्य आहे की कधी करावं आणि कसं करावं याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत CA तेजस पाध्ये यांच्या बरोबर. तेजस, नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे या गप्पांमध्ये. आपण नमस्कार. सुरुवात करूया. पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारेन की जसं मी बोललो की अगोदर रिव्ह्यू की अगोदर बजेट, यामध्ये पहिलं तुम्ही काय सजेस्ट करणार व का? थँक यू अँथनी. दिस कॉन्सेप्ट फर्स्ट ऑफ ऑल कॉन्सेप्ट आहे एंटरप्रेन्योर्स साठी. स्टॉक्स हा वर्ल्ड फायनान्स बद्दल फर्स्ट ऑफ ऑल धन्यवाद, कारण हा खूप वी कॅन से खूप हॉट टॉपिक आहे आणि खूप दुर्लक्षित टॉपिक आहे. एकाच वेळेस तो महत्वाचा पण आहे आणि दुर्लक्षित पण आहे. पण असं बऱ्याच बाबतीत होतं, आपल्या बऱ्याच आयुष्यात बऱ्याच महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या असतात ज्या आपण इग्नोर करतो. तो मी सुरू करताना यू वॉन्ट टू स्टार्ट एनिथिंग, व्हॉट कम्स फर्स्ट इज बजेट. अगदी साधं उदाहरण. नाउ वी आर से आय मीन गोरेगाव, यू आर इन दहिसर और वसई. इफ यू वॉन्ट टू ट्रॅव्हल, वसईवरून तुला चर्चगेटला जायचंय, मला गोरेगाववरून चर्चगेटला यायचंय, आपल्याला भेटायचंय, एक मीटिंग करायची आहे, एक 2-3 मीटिंग करायची आहे, तर परत आपापल्या ठिकाणी यायचंय. तर फर्स्ट वी विल प्लॅन फॉर काइंड ऑफ बजेट और ऍक्टिव्हिटीज. त्या ऍक्टिव्हिटीला मग आपण कॉस्टिंग लावतो. आता बजेटमध्ये बऱ्याचदा हा एक गैरसमज आहे की बजेट हे इज ऑल अबाउट नंबर्स. नो, त्याच्याविषयी आपण ऑफकोर्स बोलू. पण सगळ्यात पहिलं जर काय तर रिव्ह्यू नंतर येतो. रिव्ह्यू कधी घेईन मी? सकाळी जेव्हा जाईन त्या मीटिंग करेन, संध्याकाळी परत येईन, त्यावेळी मी रिव्ह्यू करेन. रिव्ह्यू इज ऑलवेज ऑफ द थिंग्स विच हॅव हॅपन्ड. ज्या गोष्टी घडल्या त्याचा रिव्ह्यू घेतो. जी गोष्ट घडली नाही त्याचा रिव्ह्यू कसा घेणार आपण? बरोबर. बजेट इज ऑलवेज अबाउट फोरकास्ट. पुढे मी काय करणार आहे, असे बरेच पैलू आहेत ते तुझ्या आपल्या टॉक शो मधून हळूहळू पुढे येतीलच. पण रिव्ह्यू आणि बजेट ह्याच्यामध्ये हे दोघं खूप कॉम्प्लिमेंटरी आहे एकमेकांना. पहिल्यांदा तुम्हाला बजेट करायला लागतं, रेग्युलरली त्या बजेटचा रिव्ह्यू घ्यायला लागतो, आणि मग त्या रिव्ह्यू प्रमाणे काही तुम्हाला चेंजेस हवे असले बजेटमध्ये तर करायला लागतात. त्यामुळे सुरुवातीला 1 वर्ष 2 वर्ष जोपर्यंत तुमचं बजेट सेट होत नाही तोपर्यंत तुम्हाला बजेटिंग आधी करायला लागतं. मग एकदा रिव्ह्यू करायला सुरुवात केली, बजेट आणि रिव्ह्यू गो हँड इन हँड, कारण तुमच्या आधीच्या रिव्ह्यूच्या आधारावरती तुम्हाला पुढचं बजेट बनवायला लागतं. परत ते रेग्युलरली, प्रोबेबली क्वार्टरली, 6 मंथली और इयरली ते रिव्ह्यू करायला लागतं आणि त्याप्रमाणे पुढचं बजेट बनतं. तो एका पॉईंट नंतर साधारण तुमचा बिझनेस एका स्टेजला आला, ज्याला आपण 1000 डे प्रिन्सिपल म्हणतो. 1000 डे प्रिन्सिपल नंतर बजेट आणि रिव्ह्यू या वेगळ्या गोष्टी राहत नाहीत. दे गो हँड इन हँड. तू पहिला प्रश्न जो विचारलास की इफ यू वॉन्ट टू स्टार्ट अ बिझनेस और इफ यू वॉन्ट टू स्टार्ट एनी ऍक्टिव्हिटी, फॉरगेट अबाउट बिझनेस. बिझनेसमध्ये तुम्ही एखादी नवीन ऍक्टिव्हिटी सुरू करणार आहात, एखादी नवीन डिव्हिजन सुरू करणार आहात, एखादी नवीन प्रोसेस सुरू करणार आहात, एखादं नवीन युनिट सुरू करणार आहात, एखादी नवीन सर्व्हिस सुरू करणार आहात. त्या सर्व्हिसला पहिल्यांदा तुम्हाला बजेटिंग करायला लागतं की बाबा या ऍक्टिव्हिटीसाठी मला काय लागणार आहे, किती मॅनपॉवर लागेल, इतर काय रिसोर्सेस किती लागतील, मला रेव्हेन्यू एक्सपेक्टेड काय आहे, त्याची टाइमलाईन काय आहे, हे सगळं बजेटिंग मध्ये येतं. आणि मग जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष ती ऍक्टिव्हिटी पार पाडता, त्यानंतर मग यू लुक बॅक, ज्याला आपण मराठीत सिंहावलोकन म्हणतो, की तुम्ही थांबता आणि मागे वळून बघता. दॅट सिंहावलोकन इज ऑल अबाउट रिव्ह्यू. मागे वळून बघता आणि ठरवता की अरे बाबा मी आता काय केलं, आता रिव्ह्यू झाला पाहिजे असा या गोष्टीचा. बाबा खरोखर ऍक्टिव्हिटी मला प्रॉफिटेबल होते नाही होते, या ऍक्टिव्हिटी सस्टेनेबिलिटी आहे की नाही. पण बिफोर दॅट इट इज ऑलवेज बजेट. यू स्टार्ट विथ बजेट. मला वाटतं बजेट स्टार्ट करताना जसं सांगितलं की ऍक्टिव्हिटी महत्वाची आहे, आणि मला वाटतं ऍक्टिव्हिटी बजेट स्टार्ट करताना नॉर्मली दुर्लक्षित राहते. कारण बऱ्याच वेळेला आपण ग्रॉसली हे झालं त्याची अमाऊंट एवढी, ते झालं त्याची अमाऊंट एवढी, आणि आपण फक्त हेड्स घेतो आणि त्याला अमाऊंट टाकत जातो. मला वाटतं की जे त्याचे जे स्टेप्स आहेत किंवा त्याची ईच अँड एव्हरी ऍक्टिव्हिटी आपण बायफर्केट करत नाही आणि ती कॉस्टिंग मध्ये पडत, आणि मग त्याचा कदाचित बऱ्याच वेळेला असंही होतो की
बजेट जो आहे तो ओव्हरशूट होतो किंवा ऑफ ट्रॅक सुद्धा जातो. तर एक चांगला बजेट जर तयार करायचा असेल आणि ॲक्टिव्हिटीज जर कन्सिडर करून बनवायचं असेल, तर मग कुठली गोष्ट आपल्याला किंवा कुठल्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजेत? म्हणजे व्हेन यू आर प्रिपेअरिंग अ बजेट त्याच्या अगोदर पूर्वतयारी काय? आणि नंतर ॲक्टिव्हिटीज येतील, की ॲक्टिव्हिटीज आणि पूर्वतयारी जवळपास दे विल रन सायमल्टेनियसली. ते तर कसं होईल? म्हणजे पूर्वतयारी आणि मग ॲक्टिव्हिटीज. व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन आणि इथेच बऱ्याचदा लोकांची बजेटची गडबड तर ती ह्या पॉइंटला गडबडतात. मगाशी जसं सांगितलं, की बजेटमध्ये आकडा किंवा नंबर्स इज द लास्ट थिंग. बजेटमध्ये नंबर्स आधी येतच नाही. बजेटमध्ये आधी ॲक्टिव्हिटी येतात. आता बजेटमध्ये प्रामुख्याने 2 प्रकार आहेत. हे सायकॉलॉजिकल आहेत. पहिलं आहे इमोशनल बजेट आणि दुसरं आहे रिअलिस्टिक बजेट. इमोशनल बजेट म्हणजे अगदी साधं उदाहरण द्यायचं. माझा यावर्षी टर्नओव्हर 1 कोटी आहे. मला पुढच्या वर्षी 2 कोटी करायचं आहे. तो कोणी मला असं सांगितलं, की "अरे, पुढच्या वर्षी काय टर्नओव्हर करणार? डबल करणार. 1 कोटीचा टर्नओव्हर 2 कोटी करणार. 2 कोटी करायला तुला रिसोर्सेस किती लागणार आहेत? तुला नवीन ऑफिस लागणार आहे का? तुला फॅक्टरी लागणार आहे का? तुझ्याकडे एखादा सीनियर मॅनेजर घ्यावा लागणार आहे का? आता आहे त्या रिसोर्सेसने, त्या ऑफिसने, त्या मॅनपॉवरने, जोडलेल्या त्या सिस्टम्सने किंवा त्या सगळ्या तुझ्या स्वतःच्या स्किलने, इंडिव्हिज्युअल स्किलने 1 कोटीवरून 2 कोटीवर जाऊ शकतोस का? हा पहिला प्रश्न येतो. आणि हा जेव्हा प्रश्न विचारात घेतला जात नाही त्यावेळी जे बनतं ते इमोशनल बजेट बनतं. तो पहिल्या बजेटला प्रोबॅबली 1 करोडला मला लेट्स प्रिझ्युम की 10% प्रॉफिट आहे. ₹10,00,000 प्रॉफिट आहे. मग मी म्हणतो 2 कोटीला मला कदाचित आता माझे सगळे कॉस्ट ॲब्सॉर्ब झालेत त्यामुळे मला कदाचित अजून 20% प्रॉफिट होईल. पहिल्या 1 कोटीला 10% प्रॉफिट 10,00,000 दुसऱ्या 1 कोटीला 20% म्हणजे 20,00,000 असे मिळून 2 कोटीवरती मी ₹30,00,000 कमवेल. पुढच्या वर्षीचं टार्गेट असं माझं ठरलं. खरोखर 20,00,000 येणार का? जास्त पण येऊ शकतील. मी असं नाही म्हणत कमीच येतील. जास्त पण येऊ शकतील. पण त्याचं काहीतरी कॅल्क्युलेशन पाहिजे. आणि दुसरा जो भाग आहे, हे पहिलं झालं इमोशनल बजेट. दुसरा जो भाग आहे तो रिअलिस्टिक बजेट. रिअलिस्टिक बजेटमध्ये ॲक्टिव्हिटी काय आहे, तर मला 1 कोटीवरून 2 कोटीवर जायचं आता हे एक्झाम्पल म्हणून आपण थोडं वापरू. आपल्या बजेटिंग डिस्कशनमध्ये हेच एक्झाम्पल. तर मला 1 कोटीवरून 2 कोटीवर जायचं असेल, तर मला समजा माझ्याकडे 3 किंवा 4 प्रॉडक्ट लाईन आहेत किंवा 3 किंवा 4 सर्व्हिस कॅटेगरी आहेत. त्यातली कोणती सर्व्हिस कॅटेगरी जर जास्त प्रमोट केली, तर मला 1 कोटीवरून 2 कोटीवर जाणं सोपं होईल किंवा सहज शक्य आहे, की जे माझं स्किल आहे. त्याच्यामध्ये मी खरोखर आणि कस्टमर मला पैसे देईल त्यासाठी. आता हा पुन्हा सेल्स किंवा ह्याचा भाग झाला. सेल्सच्या स्टडीचा भाग झाला, मार्केट स्टडीचा भाग झाला, मार्केट सर्व्हेचा भाग झाला. लेट्स टॉक दॅट एव्हरीथिंग इज डन अँड देन यू सिलेक्ट दॅट एबीसीडी पैकी बी कॅटेगरी अशी आहे, बी प्रॉडक्ट असा आहे, की जो जर जास्त विकला, तर मला 1 कोटी 2 कोटीवर जाता येईल. तर हा बी प्रॉडक्ट किंवा बी सर्व्हिस डिलिव्हर करण्यासाठी मला मागे काय-काय करावं लागेल? आहे त्या रिसोर्समध्ये, आहे त्या मॅनपॉवरमध्ये, आहे त्या ऑफिसमध्ये. आता असं पण असेल, की सिन्स आय एम ऑपरेटिंग ऑन स्मॉल स्केल, बऱ्याच गोष्टी मी आउटसोर्स केलेल्या असतील. माझं ॲडमिन असेल, माझं इमेलिंग असेल, माझं एचआर असेल, माझं अकाउंटिंग असेल किंवा कदाचित प्रोडक्शन सुद्धा माझं काही प्रमाणात आउटसोर्स असेल. तर सर्व्हिसमध्ये मी काही फ्रीलान्सर्स ठेवले असतील. 1 कोटीवरून 2 कोटीवर जाताना मला ह्या माणसांना फ्रीलान्सर ठेवून चालणार आहे. मला ते माझ्या इन हाऊस घ्यावं लागणार आहे. याचा विचार करायला लागतो. मग तो जर इन हाऊस घ्यायचा तर माझी ऑफिसची कॉस्ट वाढते, माझी सॅलरी कॉस्ट वाढते, माझी मेंटेनन्स कॉस्ट वाढते. इलेक्ट्रिसिटी, फॅसिलिटीज, त्यांचा कन्व्हेयन्स या सगळ्या गोष्टींची कॉस्ट आपोआप वाढत जाते आणि मग जेव्हा तुम्ही त्याला 20,00,000चं प्रॉफिट म्हणता खरोखर येईल, तर ते खरोखर येईल की नाही हे कॅल्क्युलेशन करायला लागतं. रिअलिस्टिक बजेटिंग मधला सगळ्यात महत्त्वाचा प्रिन्सिपल आहे, एव्हरी नंबर शुड स्पीक फॉर इटसेल्फ. प्रत्येक नंबर हा स्वतःसाठी बोलला पाहिजे. आणि रिअलिस्टिक बजेटचं अगदी साधं सोपं प्रिन्सिपल असं आहे, प्रत्येक आकडा इज एक्स मल्टिप्लाइड बाय वाय असा आला पाहिजे. व्हेअर इज एक्स ही तुमची सर्व्हिस किंवा प्रॉडक्ट जर तुम्ही विकताय किंवा तुम्ही विकत घेताय आणि वाय इज द प्राइस विच यू आर पेइंग ऑर विच यू आर रिसिव्हिंग. साधं उदाहरण समजा तुम्हाला 1 कोटी सेल करायचंय. तुमच्या एका प्रॉडक्टची किंमत ₹1,00,000. तुम्हाला आता वाय कळलंय की ₹1,00,000 प्राइस आहे. मला 1 कोटी करायला मला समजा 100 प्रॉडक्ट विकायला लागतील. तर 100 प्रॉडक्ट्स मल्टिप्लाइड बाय किंवा 100 सर्व्हिसेस मल्टिप्लाइड बाय 1,00,000 मेक्स मी 1 करोड. सिमिलरली हे प्रॉडक्ट विकताना मला समजा मी 80,000ला विकत घेतोय. 80,000 मल्टिप्लाइड बाय 100 गिव्स मी 80 लॅक्स. 80 लाख रुपये माझी कॉस्ट झाली. तुमचा नंबर बजेटमधला स्वतःहून बोलत नसेल, तर ते इमोशनल बजेट आहे. कुठलाही नंबर असो. मध्ये 25 नंबर असतील. सेल्समध्ये 2-4 नंबर असतील. एक्सपेन्समध्ये 2-4 एक 15-20 नंबर असतील. अजून तुमच्या बॉरोइंगमध्ये काही हे असतील.
नंबर असतील. पण जोपर्यंत तो नंबर स्वतःहून बोलत नाही, तोपर्यंत ते बजेट रिअलिस्टिक बजेट नाही. त्या नंबरचं तुमच्याकडे लॉजिकल पेक्षा लॉजिकल प्लस मॅथेमॅटिकल एक्सप्लेनेशन असलं पाहिजे. लॉजिकली ह्या नंबरचा बेसिस काय? हा नंबर का आला? कुठून आला? मॅथेमॅटिकल म्हणजे जसं मी सांगितलं एक्स मल्टिप्लाइड बाय या नंबर ऑफ सर्व्हिसेस किती किंवा नंबर ऑफ पर्सन्स किती, त्याची कॉस्ट किती आणि त्या कॉस्टला मल्टिप्लाय करून तो नंबर आला पाहिजे. तरच ते बजेट रिअलिस्टिक आहे. आणि ज्यांनी कॉर्पोरेटमध्ये याच्या आधी बिझनेसमध्ये मध्ये होण्याच्या आधी कॉर्पोरेटमध्ये एमएनसी मध्ये काम केलेलं आहे, त्यांना हा डेफिनेटली माहिती आहे की कॉर्पोरेटला बजेट डिपार्टमेंट असतं. आणि प्रत्येक बजेट डिपार्टमेंटमध्ये दोन प्रकार असतात. एक रेव्हेन्यू स्ट्रीम असते आणि एक्सपेन्स स्ट्रीम असते. त्याला प्रॉफिट सेंटर आणि कॉस्ट सेंटर म्हणतात. रिव्हेन्यू साईडला सेल्सवाले काय प्रॉडक्ट काय विकणार किंवा काय काय सर्व्हिस विकणार आणि त्यातून कसा रिव्हेन्यू येणार. मागच्या वर्षी मला सगळ्यात जास्त कोणत्या प्रॉडक्टने रिव्हेन्यू दिला, त्याच्यामध्ये दोन गोष्टी येतात प्रॉडक्ट रिव्हेन्यू मध्ये. हे थोडं जास्त चालेल, आपलं जे डिस्कशन आहे. माझं उत्तर, समजा तुमच्याकडे दोन प्रॉडक्ट आहेत बी आणि सी. सी ची व्हॅल्यू जास्त आहे पण मार्जिन कमी आहे, सी ची व्हॅल्यू कमी आहे पण मार्जिन जास्त आहे. तुम्ही बी विकायचा का सी विकायचा, त्याचं कॉम्बिनेशन काय ठेवायचं हे पण तुम्हाला ठरवायला लागतं. हे ठरवल्याशिवाय तुम्ही तुमच्या पुढचा सेल्सचा नंबर खरा ठरवायचा तो ठरवू शकत नाही. सिमिलरली बी आणि सी प्रॉडक्ट जर बेस्ट विकायचे असतील तर माझ्यासाठी त्यासाठी स्किल मॅनपॉवर ही लागेल किंवा स्किल सर्व्हिस लागतील किंवा स्किल सेटअप लागेल किंवा ओव्हरऑल जो सेटअप लागेल, तर त्यासाठी मला बँकेचं लोन लागू शकतं. इंटरेस्टची कॉस्ट पण मला बेअर करायला लागू शकते. या सगळ्या गोष्टींचा विचार झाल्याशिवाय माझं रिअलिस्टिक बजेट बनू शकत नाही. त्यामुळे पहिलं जे तुमचं म्हणताय जे आता सगळे एंटरप्रेन्योर जनरली सांगतायत ते सगळे इमोशनल बजेट्स आहेत. आणि जे तुम्ही ज्या आणि लेट मी टेल यू इमोशनल बजेट इज अ मॅटर ऑफ फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स. तुम्ही जर मी तुम्हाला सांगितलं तुमच्या पुढच्या वर्षाचं बजेट मला लिहून द्या, तर लिटरली फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये डोक्यात होऊ शकतं आणि एका मिनिटात तुम्ही लिहून देऊ शकता. पण रिअलिस्टिक बजेटला जर तुम्ही 4 तास किमान इन्व्हेस्ट नाही केले तर तुमचं रिअलिस्टिक बजेट बनू शकणार नाही. सो दॅट इज द प्राईम डिफरन्स. कारण रिअलिस्टिक बजेट इज अ थॉट ड्रिव्हन बजेट आणि इमोशनल बजेट इज अ इमोशन ड्रिव्हन बजेट. मी इनफॅक्ट कालच द डेथ ऑफ अ सेल्समॅनचं थोडस अनालिसिस वाचत होतो. आणि डेथ ऑफ द सेल्समॅन मध्ये त्याच्यामध्ये जो सेल्समॅन आहे अ, त्याचं विलीचं इमोशनल, तो जे काही करतो ना गोष्टी ते इमोशनल करतो आणि त्याची बायको जी आहे ना ती रॅशनल असते. बऱ्याच वेळा विली काहीतरी नंबर आकडे फेकतो, अरे मी एवढं सेल केलं तेवढं सेल केलं, पण ती सांगते त्याला अरे बाबा बस इथे, आपण बसून तू सांग किती केले, मग त्याची मार्जिन किती, मग त्याची कॉस्टिंग किती, मग तुझा ट्रॅव्हलचा खर्च किती. तर तो सांगतो की मी आठवड्याला $200 कमवतोय, पण ती जेव्हा ऍक्च्युली बसून रिअलिस्टिक करते कॅल्क्युलेशन, तेव्हा त्याचे काहीतरी $60 का $70 तो आठवड्याला कमवत असतो. पण एक चांगलं उदाहरण ना, म्हणजे इमोशनल मध्ये आपण वाहवत जातो, राईट. आणि ज्या बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, मला वाटतं की मला खूप महत्वाची गोष्ट आवडली ना, म्हणजे की आपण 1 करोड वरती जर माझा प्रॉफिट 10 लाख आहे, तर आपण 2 करोड वरती 20 लाख आणि 3 करोड वरती 30 लाख तसं पकडून चालतो. पण ते नॉर्मली तसं असेलच असं नाहीये. ते का तर ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत ते समजून घ्यायला पाहिजेत. अँड इमोशनल बजेट लगेच तयार होतो. मी आता तोच विचार करत होतो, की नॉर्मली आपण फिगर्स किंवा टार्गेट्स अचीव्ह करताना आपण जस्ट आकडे टाकत जातो. इनफॅक्ट इयर एंड होईल तेव्हा एवढा अँड देन द ऍक्टिव्हिटीज दॅट आर देअर दॅट आर मॅटर. आणि जसं तुम्ही सांगितलं, की कुठला प्रॉडक्ट किंवा कुठला सर्व्हिस किती मार्जिन, राइट? वन इज द डिफरन्स टू अंडरस्टँड द मार्जिन अँड द प्राइस. ते दोन्ही गोष्टींचं समजणं खूप महत्वाचं आहे. आता बजेट बनवताना ह्या गोष्टी जर लक्षात घेतल्या, तर म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला आपण काय बोलतो ते आपसुकपणे करत असतो, पण कॉन्शियसली आपण ते रजिस्टर नाही करत. तर त्या बजेट करताना या गोष्टींकडे कसं लक्ष देता येईल आणि या गोष्टी आपल्या बजेटमध्ये कशा इन्क्लूड करता येतील, त्याच्यासाठी तुम्ही काही सांगू शकाल का? की म्हणजे ही पूर्वतयारीसाठी ॲक्टिव्हिटीजची लिस्ट बनवणं गरजेचं आहे. पण कुठल्या ॲक्टिव्हिटीज यायला हव्यात आणि कुठल्या नाही आल्या तरीही चालतील. असं थोडंसं कुठल्या काय किंवा आणि त्याची जाणीव आपल्याला कसं होईल? त्याच्याबद्दल तुम्ही थोडं बोलाल का? नाही आलं तर चालतील अशी एकही नाही. म्हणजे त्याच्यामध्ये व्हॉट यू कॅन सिम्पली डू इज, समजा खर्चाचं आहे की तुला काही खर्च प्रेडिक्ट करता येत नाही. यू कॅन हॅव अ बफर एक्सपेन्सेस, ज्याला आपण कॉन्टिन्युअस एक्सपेन्स म्हणतो किंवा मिसलेनियस एक्सपेन्सेस म्हणतो. त्यासाठी तुम्ही बजेटिंग करून ठेवा.
ऑफिसमध्ये एक साधं सोपं उदाहरण सांगतो, विच देन यू विल अंडरस्टँड व्हॉट आय एम ट्राइंग टू से, आणि मग तुझ्या प्रश्नाच्या उत्तराकडे वळतो. लोक बजेट बनवताना सोपं काम करतात. माझा महिन्याचा खर्च साधारण एक 5 लाख रुपये, तो वर्षभराचा खर्च माझा 60 लाख रुपये. माझं मार्जिन 20% आहे. माझा 1 कोटी सेल आहे. तो मला 80 लाख रुपये, सॉरी, मला 20 लाख रुपये मिळतात. 80 लाखात माझी सगळी कॉस्ट बसते. 60 लाख टेक्निकली मला 60 लाख हवे असते, तर मला 75 लाख सेल केले तर मला 15 लाख रुपये प्रॉफिट होतं. दॅट इज जनरली मार्जिन 80% 60 लॅक्स. आता ह्याच्यामध्ये माझं गणित बजेट संपतं, जे इमोशनल बजेट आपण मगाशी म्हटलं ते. आय विल टेल यू सर्टन थिंग्स विच आर नॉट कन्सिडर्ड. सुदैवाने हे आपण जे बोलतोय, वी आर जस्ट 8 days अवे फ्रॉम दिवाळी. बरोबर हम्म. पुढच्या गुरुवारी दिवाळी सुरू होईल. बरोबर. दिवाळीचा खर्च लोक बजेटमध्ये कन्सिडर नाही करत. नाही करत. एक्झॅक्टली. दिवाळीमध्ये वी आर गिव्हिंग बोनस टू पीपल. दिवाळीमध्ये वी आर गिव्हिंग स्वीट्स टू अवर स्टाफ. दिवाळीमध्ये वी आर गिव्हिंग गिफ्ट्स टू अवर सम ऑफ अवर क्लायंट्स. क्लायंट्स. दिवाळीमध्ये वी आर डुईंग शॉपिंग ॲट होम, विच इज जनरली मोर एक्सपेक्टेड. दिवाळीमध्ये घरचा खर्च तुमचा जर दर महिन्याचा ग्रोसरीचा खर्च 25,000 असेल, तर दिवाळीमध्ये तो 50,000 रुपये असतो. बिकॉज ऑफ ऑल थिंग, कारण तुम्ही दिवाळीमध्ये स्वीट्स, स्नॅक्स किंवा इतर गोष्टी आणता. दिवाळीमध्ये घरचं शॉपिंग असतं. प्रोबेबली वी प्लॅन अ ट्रिप विथ फॅमिली बरोबर. ड्यू टू दिवाळी वेकेशन्स अँड एव्हरीथिंग. ह्या गोष्टी एक एंटरप्रेन्योर जेव्हा इमोशनल बजेट बनवतो किंवा जे बेसिक बजेट बनवतो, काहीतरी कुठेतरी ऐकतो बजेटचं, काहीतरी बघतो आणि मग त्याच्यानंतर तो बनवतो, त्यावेळी ह्या गोष्टी इग्नोर होतात. आणि जस्ट इमॅजिन करा की तुम्ही 80% 75 लाख सेल केलाय, 60 लाख तुमची कॉस्ट आहे आणि तुम्ही 15 लाख रुपये प्रॉफिट मार्जिन म्हणून तुम्ही काहीतरी डिसिजन घेतलाय. दिवाळीमध्ये तुमचे 2 ते 3 लाख रुपये संपले. 20% खर्च, बोनस तुमचा सगळा, इतर खर्च. तर दिवाळीमध्ये अजून एक गोष्ट असते, यू टू क्लीन युअर ऑफिस. साफसफाई करायला लागते, रंगरंगोळी मेंटेनन्स करायला वगैरे लागते. करणं. बरोबर. दिवाळीमध्ये आपण बरेच इमोशनल परचेस करतो. मला जर लॅपटॉपवर चांगली ऑफर असेल, एखाद्या शॉपमध्ये गेलो आणि लॅपटॉपला चांगली ऑफर आहे, सडनली विचार न करता तो लॅपटॉप घेऊन टाकतो किंवा मोबाईल घेतो. लॉट्स ऑफ थिंग्स. ज्या गोष्टी तेवढ्या गरजेच्या असतात, पण दॅट इज फेस्टिवल सीझन. अल्टिमेटली वी आर इमोशनल एनिमल्स. वी हॅव टू कन्सिडर दॅट. देयर इज नथिंग रॉंग इन दॅट. पण ह्या गोष्टी होतात ज्या नंतर लक्षात येतात. आफ्टर द दिवाळी इज ओव्हर. दिवाळी संपल्यावर जेव्हा पुढच्या महिन्यात तुम्हाला पगार द्यायचा असतो, पुढच्या महिन्याचा रेंट द्यायचं असतं, पुढच्या महिन्याच्या कॉस्ट द्यायच्या असतात, त्यावेळी तुम्हाला कळतं की अरे, मागच्या महिन्यात मला कलेक्शन होतं, सडनली माझं सगळं कलेक्शन एक्झॉस्ट झालंय. रनिंग शॉर्ट ऑफ फंड्स. आणि मग काय करायचं? हे दिस इज द रिअल लाईफ डिफरन्स, अँड दिस इज व्हॉट वी हॅव फेस्ड इन मेनी केसेस. रिअल लाईफ डिफरन्स बिटवीन इमोशनल बजेट आणि रिअलिस्टिक बजेटिंग बजेट. अँड रिअलिस्टिक बजेट. हा, रिअलिस्टिक. तो त्यावेळी जेव्हा मी ऍक्टिव्हिटीज म्हणतो, कोणकोणत्या ऍक्टिव्हिटी कन्सिडर केल्या पाहिजेत, तर त्यामध्ये प्रायमरी 3 गोष्टी आहेत. तुमचा सेल्स कॅटेगराइज इंटू व्हेरियस प्रोडक्ट्स और सर्व्हिसेस इन व्हॉट एव्हर बिझनेस यू आर. जर प्रॉडक्ट मध्ये असाल तर तुमचे प्रॉडक्ट्स काय काय कॅटेगरी आहेत, प्रमाणे तुमचा सेल्स आणि त्याचं मार्जिन. सर्व्हिस मध्ये तुमचा सेल्स आणि मार्जिन. म्हणजे तुमची कॉस्ट काय. 2 प्रकारच्या मेजर कॉस्ट असतात. सर्व्हिस मध्ये असेल तर मॅनपॉवर कॉस्ट ही मेजर असते. प्रॉडक्ट मध्ये किंवा मॅन्युफॅक्चरिंग असेल तर प्रोडक्शन किंवा प्रॉडक्ट परचेसची कॉस्ट मेजर असते. या कॉस्ट सोडल्यावर ऍडमिन कॉस्ट काय काय आहेत, हे सगळे साधारणतः दर महिन्याला फिक्स असतात. त्यामध्ये फार फरक होत नाही. जर बघायला गेलं तर प्रोडक्शन कॉस्ट सोडली तर बाकी स्टाफ सॅलरी, रेंट, इलेक्ट्रिसिटी हे सर्वसाधारणतः वर्षभर, टेलिफोन बिल्स हे कॉमन वर्षभर राहतात. साधारण कॉन्ट्रॅक्ट कॉमन राहतात, कॉन्स्टंट राहतात. राईट. कॉन्स्टंट राहतात. पण दिवाळीमध्ये पण यू हॅव टू सी वर्षभरात कोणकोणत्या गोष्टी अशा आहेत की जे वन टाइम एक्सपेन्स मध्ये येतात. त्याच्यामध्ये आपण दिवाळीमध्ये ऑफिस बरोबर पार्टीला आपण जातो. कधी कधी दिवाळीची पार्टी आपण दिवाळीत नाही करत, पण आपण नंतर करतो. वर्षाचा ज्या दिवशी तुमचा स्थापना दिवस आहे ऑफिसचा, फाउंडेशन डे ज्याला आपण म्हणतो, त्यावेळी करतो. इन्स्टेड ऑफ दिवाळी. दिवाळीला खूप रश असते. लोक म्हणतात आपला दिवाळीला स्टाफला घेऊन पिकनिकला जातात. तुम्हाला वर्षभरात एखादी डोमेस्टिक किंवा इंटरनॅशनल ट्रिप करायची असते. घरी तुमच्या आता सर्वसाधारण जे एंटरप्रेन्योर 35-45 रेंज मध्ये सगळ्यांचे पॅरेंट्स सिनियर सिटीजन आहेत. 55-60 प्लस असतील. त्यांची प्रत्येकाची मेडिक्लेम वगैरे असतं असं नाही. मेडिकल इमर्जन्सी असतात. सगळ्यांची मुलं मोठी होत आहेत. त्यांच्या एज्युकेशनचं प्लॅनिंग केलेलं नसतं. त्याचं फंडिंग केलेलं नसतं. ह्या सगळ्या गोष्टी अचानक येतात. ह्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही धरल्या पाहिजेत. बजेटिंग मध्ये तो 3 भाग सांगितले. त्यात पहिला भाग आला की सेल्स, दुसरा भाग आला तुमचे प्रोडक्शन एक्सपेन्सेस आणि ऍडमिन एक्सपेन्सेस. तिसरा महत्वाचा भाग म्हणजे तुमचा पगार किती आहे. एंटरप्रेन्युअर, व्हॉट मनी यू आर एक्सपेक्टेड टू अर्न फ्रॉम बिझनेस.
तुमच्या स्वतःचे जोपर्यंत पर्सनल बजेट बनत नाही तोपर्यंत बिझनेस बजेट बनवणं इज नॉट अ राईट थिंग. कारण वेन द एंटरप्रेन्योर स्टार्ट्स अ बिझनेस, त्याच्याकडे एकमेव सोर्स ऑफ इन्कम, त्याची सगळी स्वप्न पूर्ण करायला एकमेव सोर्स ऑफ इन्कम इज बिझनेस इन्कम. काही एंटरप्रेन्योर्स आहेत ज्यांच्याकडे सुदैवाने आधी कॉर्पोरेट मध्ये काम केलेलं असतं, त्यांनी काही पैसे साठवलेले असतात, त्यांनी त्यांचं पॅसिव्ह इन्कम चालू असतं. काही ठिकाणी पॅरेंट्सनी सोय केलेली असते. पण दॅट अपार्ट दे आर व्हेरी रेअर केसेस. अशा आपण एक 5% केसेस धरू. बाकी 95% एंटरप्रेन्योर्स आर फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर्स. सांगतात की आम्हाला आई वडिलांनी, आणि त्यात काय दोष नव्हे त्यांचा, आई वडिलांनी काही ठेवलं नाही म्हणजे काय त्यात दोष नव्हे. पण आई वडिलांनी ठेवलं नाही याचा अर्थ त्यांची पण परिस्थिती, त्यांचं पण स्ट्रगल लाईफ होतं. त्यांनी त्यांच्यापर्यंत जेवढं बरोबर. करायचं तेवढं केलं तुमच्यासाठी. आता तुम्हाला करायचंय तर तुमचा पगार किंवा तुमच्या ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते का? तुझे 3 भाग सांगितले प्रायमरीली. सेल्सचा भाग, एक्सपेन्सेसचा भाग. एक्सपेन्स मध्ये परत 2 कॅटेगरी, ए आणि बी. ए डायरेक्ट एक्सपेन्सेस हे तुमचे प्रोडक्शन किंवा मॅनपॉवर एक्सपेन्स आहे. दुसरे आणि ऍडमिन इनडायरेक्ट. एक्सपेन्सेस वगैरे. सपोज 30 झाले. आणि तिसरं तुमच्या वन टाइम ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत वर्षभरातल्या त्या. आणि तिसरी महत्वाची कॅटेगरी ती म्हणजे तुमचा पर्सनल पगार, तुमचा पर्सनल एक्सपेन्स, तुमचा पर्सनल जगण्यासाठी, लाईफ जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी. ऑफकोर्स तुमचं बजेट बनवताना यू हॅव टू ऑल्सो कन्सिडर युअर इन्व्हेस्टमेंट, युअर स्पाउस इन्कम. हे पण तुम्ही कन्सिडर करा. त्यानंतर तुमचं बजेटिंग करा. पण तुमच्या बिझनेस मधून तुम्हाला किती पगार आला पाहिजे तो ठरवा. आणि त्यानंतर तुमचं रिअलिस्टिक बजेट बनेल हे मी आता तुम्हाला सांगतो. तो मगाशी जे सांगितलं ते परत रिपीट करतो. 3 ऍक्टिव्हिटीज. पहिली ऍक्टिव्हिटी सेल्स वरती, दुसरी ऍक्टिव्हिटी एक्सपेन्स वरती, ज्याच्यामध्ये 3 कॅटेगरी येतात. डायरेक्ट एक्सपेन्स, प्रोडक्शन किंवा मॅनपॉवर एक्सपेन्स, ऍडमिन एक्सपेन्सेस. तिसरे वन टाइम एक्सपेन्सेस जे तुम्ही कन्सिडर नाही करत. आणि चौथे तुमचे पण ह्या 3 कॅटेगरी मधले एक्सपेन्सेस, की तुमचा महिन्याचा खर्च किती आहे, तुमचा वन टाइम खर्च किती आहे, तुमची अतिशय गरजेची इमर्जन्सी, मेडिकल इमर्जन्सी वगैरेचा कॉन्टिन्जन्सी फंड ज्याला प्लॅनिंग म्हणतो, त्या कॉन्टिन्जन्सी फंडचं प्लॅनिंग तुमच्याकडे आहे का? ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही कन्सिडर करून तुमच्या पेपरवर मांडाल. आणि म्हणून मी मगाशी जेव्हा आधी आपण बोललो तेव्हा सांगितलं की तुम्हाला जर चांगलं रिअलिस्टिक बजेट बनवायचं असेल तर तुम्हाला किमान 4 तास इन्व्हेस्ट करायला लागतील. हे एका मिनिटात गणित होत नाही. आणि एका मिनिटात व्हायलाही नको, राईट? तसं खूप चांगल्या प्रकारे सांगितलं की ईच अँड एव्हरी ऍक्टिव्हिटी दॅट इम्पॅक्ट डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली द बिझनेस हॅज टू बी कन्सिडर्ड इन बजेट. आणि ऑब्व्हियसली त्याच्यासाठी बजेट हा आकड्यांपुरती न राहता वेन वी गो लुकिंग ॲट इट फ्रॉम अन ॲक्टिव्हिटी पर्स्पेक्टिव्ह ते महत्वाचं आहे. मला खूप चांगली गोष्ट वाटली जी तुम्ही सांगितलात, की युअर पर्सनल एक्सपेन्सेस. बऱ्याच वेळेला माझा असा पर्सनल अनुभव आहे, जेव्हा एंटरप्रेन्योर्स बरोबर किंवा व्यावसायिकांबरोबर बोलतो तेव्हा, त्यांनी स्वतःसाठी असं काही बाजूला काढून ठेवलेलं नसतं. तो पहिली गोष्ट. अरे नाही, आपलाच बिझनेस आहे यार, बघू, करू. ते एक आहे. दुसरं जे आहे कंटिन्जन्सी ना, दे डोंट हॅव अ बॅकअप प्लॅन, की एखाद्या महिन्यात जर समजा चुकून माझा खर्च जर अपेक्षापेक्षा जास्त झाला किंवा मला कुठे काही इन्व्हेस्ट करायला लागले, मग तो पैसा कुठून येणार? ते नॉर्मली दे डोंट राइट ऑल 100% दॅट कम्स इज इन्व्हेस्टेड बॅक अँड देन व्हेन ॲक्चुअली अ जेन्युइन नीड अरायझेस त्यावेळेला काहीच नसतं. म्हणजे जसं दिवाळीचं बोललात तुम्ही किंवा मग ती गडबड होते. तर कंटिन्जन्सी फंड हा असणं खूप गरजेचं आहे. सो आय वुड से दॅट राइट डाउन ऑल द प्रोसेसेस जे तुम्ही अजूनपर्यंत सांगितलेल्या आहेत, सगळ्या ॲक्टिव्हिटीज हे करा. त्यांना कॅटेगराईज करा. सेल्स, प्रोडक्शन रिलेटेड आणि बिझनेस रिलेटेड आणि तुमचे पर्सनल. हे सगळे जो पर्सनल आणि प्रोफेशनल हे ॲस्पेक्ट्स यायला पाहिजेत. तर ते राइट आहे. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे मला वाटतं जायच्या अगोदर मी प्रोसेस विषयी विचारणार आहे. त्याच्या अगोदर फक्त कंटिन्जन्सी फंडसाठी असा काही आपल्याला एक स्प्लिट फॉर्म्युला देता येईल किंवा असं काही सांगता येईल, की तुमचं बजेट करताना एक 5% 10% यू सेट असाइड ऑर मे बी एवढं बाय डिफॉल्ट तुमचं असणं गरजेचं आहे. बिकॉज वेन यू आर लुकिंग ॲट युअर एक्सपेन्सेस दॅट कॅन कम इन ॲज अ हँडी प्रोव्हिजन. म्हणजे तुम्हाला जर कदाचित 10 लाख खर्च करायचे असतील तर ॲटलीस्ट 5 लाख तरी तुमच्याकडे कंटिन्जन्सीमध्ये तुम्ही जमा करून ठेवलेलं. तर तसं काही थोडंसं एक थंब रूल सारखं काही सांगता येईल का? मग आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. कॉन्टिन्जन्सी फंडचा एक साधा असा नियम आहे. सर्वसाधारणतः जेव्हा तुम्ही त्यांचे म्हणता विचार करता त्यावेळी पुढच्या 3 महिन्याचे एक्सपेन्सेस, 3 ते 6 महिने, 6 महिने आयडियल. 6 महिने म्हणजे पुढच्या 6 महिन्याचे सगळे एक्सपेन्सेस, तुमचे पर्सनल बिझनेस या सगळ्या एक्सपेन्सेसची प्रोव्हिजन. आय एम नॉट सेइंग यू शुड हॅव द फंड्स रेडी विथ यू. त्याची प्रोव्हिजन तुमच्याकडे असली पाहिजे.
3 महिने असेल तर व्हेरी गुड, गुड. आणि 1 महिना असेल तर ऍटलीस्ट युआर ऑन सर्व्हायवल मोड. बऱ्याचदा बिझनेसेसची सर्व्हायवलची फाईट चालू असते, की उद्याचा दिवस कसा निघेल, उद्या काय होईल, उद्या पैसे नाही आले तर काय होईल, हा जो प्रश्न येतो. याचं कारण की पुढच्या महिन्याची प्रोव्हिजन मी आज नाही करत आहे. पण स्टार्ट माय नेक्स्ट मंथ प्रोव्हिजन टुडे. तुम्ही सुरू करा पुढच्या 1 महिन्याची प्रोव्हिजन, मग तुम्ही सुरू करा पुढच्या 2 महिन्याची प्रोव्हिजन, मग 3 महिन्याची. सो देर इज नो पर्सेंटेज पर से. हाऊ मच इज युअर एक्सपेंडिचर, तुमचे खर्च किती आहेत, त्याप्रमाणे तुम्ही सुरू करा. त्यासाठी दोन तीन गोष्टी फॉलो करायच्यात. त्यातल्या एक आस्पेक्ट आपण नंतर डिस्कस करू, कारण जो आपला पुढचा टॉक शो असेल, इट विल बी अबाउट कॅश फ्लो मॅनेजमेंट आफ्टर बजेटिंग. येस. त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये डिटेलमध्ये बोलू. एक गोष्ट तुम्हाला जी महत्वाची त्याच्यामध्ये केली पाहिजे, ती स्टार्ट सेव्हिंग सम अमाउंट. इट कॅन बी जसं तुम्हाला 5%, 10%, वॉट एव्हर अमाउंट यू डिसाइड. मेक इट अ हॅबिट that you save 5%, 10% from each and every receipt of your business. It's a matter of त्याला दोन फायदे होतात. एक तर तुमचं सेव्हिंग होत राहतं. तो पहिला भाग झाला. आणि दुसरं आणि त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे युअर ब्रेन गेट्स प्रोग्राम्ड. आणि सिन्स यू आर अ ट्रेनर, यू येस. आर टू ट्रेनिंग ते प्रोफेशन. ते ब्रेन महत्वाचं आहे. ते प्रोग्रामिंगचं प्रोग्रामिंग महत्व होणं त्याला माहिती महत्वाचं आहे. आहे. हा. So once you make a programming of keeping 5% aside, ऑटोमॅटिकली तो ती सवय लागते. आणि वेन यू रिसीव्ह सम मनी, तुमचा ब्रेन 100 रुपयाच्या ऐवजी म्हणतो की 95 रुपयेच मला आले, 5 रुपये तुला आले नाहीत, 5 रुपये तुझे नाहीयेत. सेव्हिंगचा भाग आहे. म्हणजे आपण टिपिकली इन्शुरन्स मध्ये किंवा एसआयपी मध्ये करतो. त्याचबरोबर तुमची अजून एक वेगळी सेव्हिंग कॅटेगरी पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही असे कॉन्टिन्युअसली एक्सपेन्सेस मॅच करू शकता. सो दॅट इज व्हॉट वी शुड डू. आणि हे आपण डिस्कस करू डिटेलमध्ये कॅश फ्लो डिस्कशन मध्ये, किंवा आपण बजेटिंगची पुढची स्टेप कॅश फ्लो आहे, त्याच्यामध्ये आपण हे बोलू. आणि मला वाटतं यालाच अनुसरून पुढचा प्रश्न आहे, की हे जर सगळं करायचं असेल, तर आपण कुठली प्रोसेस फॉलो करायला हवी किंवा व्हॉट वे वी शुड प्रोसीड, राइट? ॲक्टिव्हिटी बेस्ड करायचं असेल, हे सगळं जर जसं प्रोग्राम व्हायचं असेल, तर मग काय प्रोसेस आपण बनवू शकतो किंवा ओके मी एक चेकलिस्ट वगैरे असं काही बनवू शकतो का? अरे मी दर महिन्याला राइट आय आय रिअली लाइक द वे इन व्हिच यू सेड ना, की अगोदर बऱ्याच वेळा तुम्हाला 6 महिन्याची भीती वाटत असेल, तर 1 महिन्याचं प्रोव्हिजन करून ठेवा. मग 2 महिन्याचं करा. आय थिंक दॅट विल बी अ कॉन्फिडन्स बिल्डर. ते खूप चांगलं आहे मला वाटतं. मी कधी त्या हिशोबाने पर्सनली विचार नव्हता केला. सो दॅट्स अ गुड थिंग. नाही, बट वी एक्सपिरियन्स दिस विथ स्मॉल एंटरप्रेन्योर्स, म्हणून ते मी सांगितलं आता. हां. सॉरी टू कट यू. नाही नाही ते हे प्रोसेस कसं काही अशी करायचं? बिल्ड करता येईल किंवा चेकलिस्ट अशी काही बिल्ड करून करता येईल का? इंटरनेटने एवढ्या गोष्टी ओपन केल्यात ना. तुम्ही जर गुगलला टाकलं की आय वॉन्ट टू मेक माय बजेट शीट, और सर्च फॉर बजेट शीट, मंथली बजेट शीट, और वॉट एव्हर, एव्हरीथिंग इज अवेलेबल इन गुगल. जस्ट एक्सेल शीट तुम्हाला एक्सेल फॉर्मॅट मध्ये रेडीमेड बनवलं मिळतं. बऱ्याचशा शीट्स अमेरिकन बनवल्यात, त्यामुळे म्हणजे युएस किंवा युके वाल्यांनी बनवल्यात, त्यामुळे त्याच्यामध्ये डॉलर वगैरे असतं. तुम्हाला ते सेटिंग मध्ये जाऊन रुपीज मध्ये कन्व्हर्ट करायला लागेल. दॅट्स इट. पण हे सगळं रेडीमेड फॉर्मॅट मध्ये मिळतं तुम्हाला त्यात. आणि त्यात त्यांनी सगळे खर्च कन्सिडर केलेले असतात. असे खर्च तुम्ही इमॅजिन पण नाही केले असे खर्च. कारण त्यांच्याकडे खर्चाचे पद्धती वेगळ्या असतात आपल्यापेक्षा. असे मला बरेच वाटतं खर्च त्याचे त्यांनी सॉरी कन्सिडर टू केले. इंटरप्ट मला वाटतं आपल्याकडे बऱ्याच वेळेला मी बघितलंय दुसरी एक गोष्ट ना, की व्यावसायिक किंवा जे एंटरप्रेन्योर्स किंवा बिझनेसमॅन आहेत ना, ते एक्सपेन्सेस नोट डाउन नाही करत कधी. दॅट तुला इज अनदर एकदम चॅलेंज. एकदम सोपं उदाहरण नव्हतं या केस मधलं. आता मी ऑफिसला बसलोय. यू कम टू माय ऑफिस. व्हॉट आय विल डू इज आय विल जस्ट खिशात हात घालेन. ₹50 काढेल, माझ्या माणसाला देत जा, रे अडचणी आलाय, एक सँडविच घेऊन ये, तो काय अजून काय नाश्ता घेऊन ये, चहा घेऊन ये, कोल्ड ड्रिंक घेऊन ये वगैरे. 50 or 100 रुपीज व्हॉट एव्हर आय गिव्ह इट टू. जर असं वर्षभरात 365 दिवसांपैकी मी 200 दिवस केलं किंवा 150 दिवस केलं, तर 150 दिवस इंटू ऍव्हरेज, आता ₹100 तर खूप कमी झालं. ₹200 तर ऍव्हरेज कॉस्ट तुला. तू एकटा येणार नाही, तुझ्याला अजून कोणतरी असेल तर. दोघं आले 200, तिघं आले 300, असं आपण ऍव्हरेज ₹200 धरूया सध्या. आणि असं मी 200 दिवस जर केलं, तर 200 इंटू 200 ₹40,000. ₹40,000 खर्च माझा कम्प्लिटली अनअकाउंटेड होतो. टोटली अनअकाउंट. त्याच्याबरोबर कुठे गेले अकाउंट नाही झालं म्हणजे मला तो इन्कम टॅक्स मध्ये बेनिफिशियल आहे ना. इट इज ऑफिस एक्सपेन्सेस. कमिंग टू मी फॉर अ बिझनेस मीटिंग, करेक्ट. आणि वी आर डुईंग अ बिझनेस. मला क्लायंट आलाय, त्या क्लायंट बरोबर मीटिंग करतोय. त्यासाठी मी जर ऑफिसमध्ये काही खर्च करतोय, त्याचं कुठेतरी नोटिंग झालं पाहिजे ना. तर ही जी एंटरप्रेन्योर सवय असते, तू आता म्हणाला ते नोटिंग करायचं नाही. इट इज एव्हरीवेअर. आणि म्हणून मी स्वतः हा साधारण 3-4 वर्षापूर्वी सुरुवात केली, की मी पेटी कॅश मध्ये एकही पैसा कॅश देत नाही. अगदी रेअरली मी कॅश देतो. मी सरळ जीपे करतो.
मुलांना कंपल्सरी हिशोब, आजचा हिशोब दिल्याशिवाय पुढचे पैसे मिळत नाहीत. मागा कितीही, किती मागितले हे मी विचारत नाही त्यांना. आज 1000 मागितले, 2000 मागितले, 5000 मागितले, आय डोंट आस्क. पण जोपर्यंत मला तो एक्सेल शीट दिसत नाही, की इथे बाबा शून्य झाले त्यांचे पैसे. तर त्यांच्याकडून जास्त खर्च झाले. असं पण होतं, की कधी-कधी माझा स्टाफ त्यांच्या खिशातून खर्च करतो आणि माझ्याकडून रिimburse मागतो, व्हिच इज अल्सो फाईन. त्याला माहिती आहे आज ना उद्या पैसे मिळणार. पण आज माझ्याकडे मागच्या वर्षभरातली पेटी कॅशचे सगळे खर्च, कोणत्या मुलाने कोणत्या कॅटेगरी खर्च केला आहे सगळं नोटेड आहे. जो काही खर्च झाला असेल 70,000 आणि ही मला पण सवय होती. त्यामुळे आता जीपे आहे, तुमच्याकडे युपीआय ऍप्स आहेत, आयएमपीएस आहे. तुम्ही इमिडिएट ट्रान्सफर करू शकता स्कॅन कोडने. क्रिएट अकाउंट और क्रिएट अ पेटी कॅश सिस्टम फॉर एखाद्याच माणसाला स्टाफला जबाबदारी द्या. सगळा पेटी कॅश तू बघायचा. पेटी कॅशचे मला प्रत्येक वाटतं मुलीत पैसे डायरेक्टली तुला मिळणार. इनडायरेक्टली इट बिकम्स अ पार्ट ऑफ द प्रोसेस, राइट? अँड येस, ट्रॅक येस, ठेवणं येस, खूप गरजेचं येस. होतं ते. तो मगाशी फक्त तुम्ही विषय काढला एक्सपेन्सेस अकाउंटेंट म्हणून. पण एक्सपेन्सेस अकाउंटेंट जेव्हा असतात त्यावेळी हे पण एक्सपेन्सेस आहेत, की जे कन्सिडर होत नाहीत. आणि मगाशी मी सुरुवातीला सांगितलं, की मिसलेनियस एक्सपेन्सेस पर मंथ 5 ते 10,000 रुपये जे आपण कन्सिडर नाही करत. तर ते कन्सिडर जर तुम्ही केले तर तुम्हाला डेफिनेटली याचा फायदा होऊ शकतो. 10,000 रुपये बफर ठेवा. नाही खर्च केले, सेव्ह झाले तर उत्तम आहे. पण होणार असले खर्च तर तुमचा ॲटलीस्ट तुमचं बजेट तर तयार आहे त्याच्याविषयी. आणि त्यानंतर मग आपण कॅश फ्लोवर येतो, की माझ्या बजेटनुसार माझा कॅश फ्लो अरेंज आहे का? मला बजेटमध्ये मी सांगितलं, की माझा सेल्स या महिन्याचा 10,00,000 सेल्स आहे. पण कॅश फ्लो म्हणतो, की बाबा पैसे किती मिळणार? 10,00,000 कलेक्शन किती होणार आहे? करेक्ट. तो कॅश फ्लो दॅट आणि इज ऑल्सो बजेटिंगमध्ये इक्वली थोडा फरक इम्पॉर्टंट. आहे. तो आपण नंतरच्या नेक्स्ट टॉक शोमध्ये आपण डेफिनेटली डिस्कस करू. आणि वी विल टेक धिस लिंक अँड देन वी विल टॉक देअर. हा ॲटलीस्ट बजेट तर बनवा पहिलं, की बाबा मी येतात किती आणि जातात किती? हे एक रफ आकडा तर मला कळला पाहिजे. आणि बजेट शुड ऑल्वेज स्टार्ट विथ एक्सपेन्सेस. बजेट तुम्ही हे नेहमी एक्सपेन्सेस म्हणजे ॲक्टिव्हिटीज सुरू करा. काय-काय खर्च होणार आहे तुमचा. आणि जोपर्यंत तुम्हाला खर्च माहीत नाही, तोपर्यंत तुम्हाला कमवायचं किती हे माहीत नाही. मग जो डिफरन्स आकडा आहे तुम्हाला, लेट्स टेक तुमचं बजेट महिन्याचं 65 लाख आहे. अजून करा आणि तुम्हाला मग उरलेले 5 लाख रुपये तुम्ही तुमचा पगार टाका. किंवा 10 लाख रुपये कोणी नको म्हटलंय. देयर इज नोबडी हॅज स्टॉप्ड यू फ्रॉम अर्निंग मनी. प्रॉब्लेम इज करेक्ट. की हे 5 लाख रुपये पण दिलेले नाहीये. दॅट इज द इश्यू. आता बजेट करताना काही डूज किंवा डोंट्स म्हणजे बजेट बनवताना प्री बजेट किंवा बजेट बनवून झाल्यानंतर काही असे डूज किंवा डोंट्स ज्याच्याकडे जातीने म्हणजे यू सेड दॅट वन ऑफ द वेज इज टू कॅप्चर युअर एक्सपेन्सेस बाय युझिंग व्हेरियस टेम्पलेट्स अँड डू इट रिलिजियसली अँड ट्रॅक अँड कॅटेगराइज दोज एक्सपेन्सेस. पण तसंच बजेटिंगच्या वेळी बसताना की अ, ह्या 3 गोष्टी मला बजेटच्या अगोदर किंवा 4 गोष्टी अशा असणं माझ्याकडे गरजेचं आहे. त्याच्याशिवाय बजेटचा विचार करू नये. जसं वन ऑफ द थिंग्स यू सेड वॉज पर्सनल एक्सपेन्सेसचा विचार केल्याशिवाय माणसाने प्रोफेशनल बजेटला बसूच नाही. राइट? सो दॅट कुड बी वन ऑफ द थिंग. अशा काही गोष्टी आहेत, की जी प्री आणि पोस्ट बजेट आपण विचार करू शकतो आणि ते करणं गरजेचं आहे. डेफिनेटली येस. प्री बजेटमध्ये जसं मी सांगितलं, की तुम्हाला घरचं बजेट बनवायचं आहे आधी. तुमचा पगार किती असला पाहिजे त्याचं एक बजेट बनवायचं आहे. मग बिझनेसचं बजेट बनवायचं आहे आणि ज्यावेळी तुम्ही बजेट बनवाल त्यावेळी तुमच्या स्टाफला तुमच्याकडे जे 1-2 कोर स्टाफ आहेत महत्त्वाचे, की जे तुमच्या नंतर तुमची ऑफिसमध्ये नसताना तुमच्या मागे बिझनेस सांभाळतायत. त्यांना ते बजेट टाकवा. कारण बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहीत नाहीये, जे त्यांना माहिती आहे. अगदी साधा एक्झाम्पल देतो, की आता आमच्याकडे साधारण ऑफिसमध्ये एक 15-20 मुलं असतात ॲव्हरेज. 15 ते 20 मुलं ऑफिसला असतात. आता 15 मुलं धरली तर आमचे जे पाण्याचे जार आहेत, साधारण आम्हाला 2-3 दिवसात संपतात. आता त्याचा खर्च मी बसलो बजेटिंगला तर नाही धरणार. मी काय धरणार माणसाचा पगार किती आहे, मला रेंट किती आहे, इलेक्ट्रिसिटी किती आहे, मोठा-मोठी आणि मग मी बफरमध्ये टाकेन. पण जर तो माणूस बसला तर त्याला माहिती आहे कारण तो प्रत्यक्ष खर्च करतोय. मग त्याला लोकांचा कन्व्हिन्स किती आहे माहिती आहे, त्याला ट्रॅव्हलिंग माहिती आहे, त्याला फूड एक्सपेन्स माहिती आहे. त्याला इतर काही गोष्टी माहिती आहेत, त्याला इंटरनेटचा खर्च किती आहे माहिती आहे. अ, तुम्हाला छोटे-मोठे मेंटेनन्स ऑफिसमध्ये कायम लागत असतात. वी हॅव अ गुड सेटअप. इलेक्ट्रिकल मेंटेनन्स, एसी मेंटेनन्स, प्लंबिंग मेंटेनन्स किंवा तुमचे काही फर्निचर मेंटेनन्स या सगळ्या गोष्टी दर महिन्याला काही ना काही त्यात निघत ₹1,500 असतात, तुमचे खर्च चालत होत असतात. असतात. निघत असतात, चालू असतं, रनिंग असतं. त्यात इलेक्ट्रॉनिक मोठी गोष्ट असेल तर तुम्हाला जास्त खर्च होतो. So ह्याच्या पण एएमसीज आहेत. पेस्ट कंट्रोलची एएमसी आहे, जी कन्सिडर होतच नाही. मला बसवलं तर मला लक्षात नाही येणार. मी आता काल परवा चेक दिला म्हणून माझ्या लक्षात आहे. पण अदरवाईज पेस्ट कंट्रोलची एएमसी मी नाही कन्सिडर करणार. पण माझ्या स्टाफला माहिती आहे कारण ते स्वतः ते हँडल करतात.
आणि ते सगळं करतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा बजेटिंग करायला बसाल, घरी बसाल त्यावेळी यू शुड सिट विथ युअर स्पाउस, युअर पॅरेंट्स, मे बी युअर विथ युअर चिल्ड्रन. त्यांच्या काही ऍक्टिव्हिटीज त्यांना करायच्या वर्षभरात. जस्ट टू लुक ॲट देअर ऍक्टिव्हिटीज. आणि ऑफिसला बसताना यू विथ युअर कोर टीम. कोर टीम नसेल तर ऍटलीस्ट जो माणूस काइंड ऑफ मॅनेजर आहे, जो डे टू डे ऍक्टिव्हिटीज ऑपरेशन सगळे बघतोय, त्या माणसाला घेऊन बसा. म्हणजे फर्स्ट डू. नोट्स मध्ये मी सांगितलं की कुठलाही आकड्याचं एक्सप्लेनेशन नाही, हे चालणारच नाही. सो इमोशनल बजेट म्हणजे इमोशनल बजेट सोडून द्या, इमोशनल नंबर पण चालणार नाही. हा. तो जो आणि दॅट इज द बिगेस्ट डोंट. नेक्स्ट स्टेप डू जी आहे, ते 3 महिने झाल्यानंतर त्याचा रिव्ह्यू करा. कंपल्सरी स्टार्ट रिव्ह्यू प्रोसिजर की 3 महिने झाले, 3 महिन्यानंतर मी काय केलं, काय अचीव्ह केलं, किंवा माझ्या बजेट प्रमाणे खर्च झालेत का. कोणते एक्सपेन्स असे होते की जे बजेट पण नव्हते पण झाले. कोणते असे एक्सपेन्स होते की जे मी बजेटमध्ये टाकले होते पण ते झालेच नाही. असं होऊ शकतं. देर इज अ पॉसिबिलिटी की तुम्ही टाकाल की बाबा मला एक माणूस घ्यायचा आहे, आणि त्याची बजेटमध्ये 10,000च्या पगाराची 15,000च्या पगाराची प्रोव्हिजन कराल, पण तो माणूस मला चांगला मिळाला नाही. सो 3 महिने तुम्हाला बजेटमध्ये खर्चच नाही झाला. होऊ शकतं. देर ऑल पॉसिबिलिटीज. त्यामुळे झाले आणि नाही झाले आणि त्याचं लॉजिकल रिझनिंग काय, किंवा हे ते न झाल्याचं मागचं कारण काय. सो दॅट इज द सेकंड स्टेप डू ऑफ बजेटिंग, जे आता आपण मगाशी सुरुवातीला बोललो की रिव्ह्यू. फर्स्ट रिव्ह्यू तिकडे आला. तोपर्यंत तुमचं क्वार्टर संपत नाही. मी तर म्हणतो महिन्या शेवटी करा. ती ऍट द बिगिनिंग ऑफ द पिरियड डोंट डू इट ऑन मंथली बेसिस. आयडियली यू शुड डू बिझनेस रिव्ह्यू ऑन क्वार्टरली बेसिस. रिव्ह्यू मध्ये तुला एक गमतीचा भाग सांगतो की जेव्हा तुम्ही मंथली रिव्ह्यू करता तो बेस्ट आहे. जेव्हा तुम्ही बेस्ट म्हणजे इट्स इट्स व्हेरी गुड, नॉट बेस्ट. साधारण विकली बऱ्याचशा कॉर्पोरेटचे विकली रिव्ह्यू मीटिंग असतात. सो दॅट इज द बेस्ट. मंथली इज व्हेरी गुड, क्वार्टरली इज गुड, हाफ इयरली इज ओके, अॅन्युअल रिव्ह्यू इज नॉट अ रिव्ह्यू. तुम्ही वर्षातून एकदा इनफॅक्ट रिव्ह्यू करणार असाल. अॅन्युअल रिव्ह्यू वरून आठवलं की 99 मला वाटतं, probably you will know better, 99% of the reviews actually happen when the budget is over. आणि मग आपण सगळा हिसाब किताब किंवा जी काही जुळवाजुळव करायची असते ती करायला बसतो, अँड देन वी स्टार्ट स्क्रॅचिंग आवर हेड्स की अरे हे कुठे खर्च झाले किंवा हे कुठे झालं. आय थिंक दिस इज अ बेटर वे. आयडियल इज वीक टू वीक, ऍटलीस्ट मंथली जरी करू शकलो, बट अ गुड वे पॉसिबली वुड बी टू स्टार्ट क्वार्टरली रिव्ह्यूज ने स्टार्ट करणं खूप गरजेचं आहे. कारण क्वार्टरली कारण बऱ्याचशा ऍक्टिव्हिटीज कंट्रोलमध्ये नसतात. आधी आधी माहित नसतं. येस, क्वार्टरली येस, रिव्ह्यू एका क्वार्टरमध्ये साधारण 3 महिने होतात. तो आता एक वेगळा कॉन्सेप्ट सांगतो की जो ह्याशी संबंधित नाहीये. पण ऑल बिझनेसेस आर सीझनल बिझनेसेस. प्रत्येक बिझनेस सीझनल बिझनेस आहे. कारण जसं सीझन मध्ये तुम्हाला रोज पैसे मिळत नाहीत. हो, एंटरप्रेन्योर डज नॉट गेट पेड डेली. एंटरप्रेन्योर बरोबर. गेट पेड सीझनली. तेव्हा कस्टमरला वाटेल तेव्हा पैसे मिळतात. ओनली डेली बिझनेस इज रिटेल. टिपिकल रिटेल बिझनेस जे आहेत, ग्रोसरी स्टोअर्स, डिपार्टमेंटल स्टोअर्स, टिपिकली फूड आउटलेट्स, फूड जॉईंट्स, वडापावच्या गाड्या वगैरे वगैरे अशी. तर त्यांचं तो डेली डेलीचा येत असतं. बिझनेस डेली येतो. की एव्हरी एंटरप्रेन्योर इज इन सीझनल बिझनेस. त्याला रोज पैसे मिळत नाहीत. तर ते रोज पैसे येत नाहीत. तर खर्च करताना पण त्याप्रमाणे रिव्ह्यू करायला लागतो. त्याशिवाय ही करणार, जसं आपण कॉन्टिन्युअसली फंड विषयी बोललो, तर तुम्हाला पैसे 3 महिन्यात. आणि जेव्हा तुम्हाला सीझनल कळतं की हा माझा सीझन आहे किंवा हा माझा नाहीये, तर क्वार्टरमध्ये सर्वसाधारणतः 1 ते 2 सायकल तुम्ही फेस करता. म्हणजे शेअर मार्केटमध्ये वर्षभरात 2 वर्ष सायकल असतात, अप ट्रेंड डाऊन ट्रेंड. तसे तुमच्या बिझनेसमध्ये पण रिकव्हरीच्या आणि एक्सपेन्सच्या सायकल असतात. एखाद्या महिन्यात तुम्ही फक्त खर्च करता, रिकव्हरी करतच नाही. एखाद्या महिन्यामध्ये तुम्ही फक्त रिकव्हरी करता, त्याप्रमाणे खर्च नाही करत. बरोबर. त्या सायकल तुमच्या साधारण 3 महिन्यात एक तरी सायकल येऊन गेलेली असते. कधी कधी 6 महिने लागतील, कधी कधी 9 महिने लागतील, पण ऍटलीस्ट यू शुड. आणि ती सायकल कळणं महत्वाचं आहे. वेन युअर टॉकिंग अबाउट रिव्ह्यू, अल्टिमेटली रिव्ह्यू का करायचा, तर रिव्ह्यू करायचा कारण मला ही सायकल कळली, तर मी काहीतरी नवीन डिसिजन्स, काहीतरी मोठ्या डिसिजन्स, काहीतरी वेगळ्या डिसिजन घेऊ शकतो. नंतर अजून एक आपण, मी तुला विषय सांगतो. हा विषय प्रश्न संपला, तुझा पुढचा प्रश्न झाल्यानंतर आपण अजून एक विषय बोलू. बजेटिंगची एक वेगळी अँगल जो मी सध्या आम्हाला रिसेंटली लक्षात आला, तो आम्ही काही ठिकाणी वापरायला सुरुवात केलाय, त्याच्याविषयी आपण बोलू. ओव्हर टू युअर क्वेश्चन नेक्स्ट. रिव्ह्यू करताना ना काही डूज आणि डोंट्स किंवा कुठल्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण मला वाटतं रिव्ह्यू मध्ये पण इमोशनल आणि रिअलिस्टिक भाग येऊ शकतो. कारण मी इमोशनल होऊन करतो, अरे हे चांगलं आहे, पण
त्याचे जे आकडे, एज यू सेड राईट, द नंबर शुड स्पीक. येस. राईट. सो रिव्ह्यू मध्ये पण कदाचित तशी गफलत होण्याची शक्यता आहे. तो रिव्ह्यू करताना कुठल्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं किंवा कुठले प्रश्न विचारायला हवेत? रिव्ह्यू मध्ये प्रायमरी जी गोष्ट आहे सगळ्यात महत्वाची किंवा जी फर्स्ट थिंग आहे ती म्हणजे लक्षात ठेवायचं की तुम्ही रिव्ह्यू करताय का? इज द पर्पज ऑफ रिव्ह्यू. हां, व्हेरी गुड. जोपर्यंत तुम्हाला पर्पज नाही कळला किंवा मी नाहीतर बुवा याने सांगितलं, अँथनी माझा गुरु आहे, तेज माझा गुरु आहे, त्याने सांगितलं रिव्ह्यू करा, मी रिव्ह्यू केला. दॅट डझंट मेक डिफरन्स. म्हणजे इट इज लाईक आपल्याकडे बऱ्याचदा टिपिकल हे आहे, काय म्हणतात, मांजर ते आडवं गेलं की आपण सांगकाम्यासारखं होतं ते ना, ते नाही, सांगितलं त्यापेक्षा की चांगलं उदाहरण एवढंच देतो. केलं. मांजर मांजर आडवं गेलं की आपण 5 पावलं मागे जातो, असं आपल्याला सांगितलं की मांजर आडवं गेलं की तुमची कामं होणार नाही. तो त्याच्यामागे काय लॉजिकल रिझनिंग आहे का याचा कोणी विचार नाही केला. तसंच झालं हे. दिस इज मग त्या रिव्ह्यूला काही अर्थ नाही. तो पर्पज काय आहे? व्हॉट यू रिअली वॉन्ट टू अचीव्ह आउट ऑफ द रिव्ह्यू. वेदर यू रिअली वॉन्ट टू व्हिजिट युअर सेल्स नंबर्स, एक्सपेन्स नंबर्स, युअर पर्सनल एक्सपेन्स नंबर्स और व्हॉटएव्हर. ह्या गोष्टी जोपर्यंत तुम्ही पर्पज ठरवत नाही, की हा रिव्ह्यूचा माझा पर्पज हा आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही हाय सीझन असेल तुमचा एखादा. जसं लेट्स टेक एखादा फळांचा व्यापारी आहे. हे आंबाच्या सीझनमध्ये म्हणजे टिपिकली एप्रिल, मे, जूनमध्ये तो जेव्हा रिव्ह्यू करेल, ही शुड बी रिव्हिलिंग अबाउट सेल्स ऑफ प्रिव्हियस इयर अँड सेल्स ऑफ करंट इयर. काय सेल काय झालं? दॅट शुड बी द पर्पज ऑफ दॅट रिव्ह्यू. मी हं. कमवले ठीक आहे, पण मागच्या वर्षी मी किती कमवले, यावर्षी किती कमवले, मागच्या वर्षी नंबर ऑफ डझन्स किती आम्ही विकले, यावर्षी नंबर ऑफ डझन किती विकले, मागच्या वर्षी डिफेक्टिव्ह पीस किती आले, यावर्षी डिफेक्टिव्ह पीस किती आले. हा सगळा रिव्ह्यू हा त्याचा त्यावेळी त्या सीझनला जास्त महत्वाचा होतो पर्पज. वेरएज हे सगळं सेल झालेलं असतो पण पैसे इमिडिएटली आलेले नसतात. प्रोबेबली जुलै टू ऑगस्ट, जुलै टू सप्टेंबर जो क्वार्टर आहे त्यावेळेस ही शुड फोकस ऑन रिकव्हरी. माझे ठीक आहे, एप्रिल मे जून मध्ये मी सेल केला 100 पेट्या, पण त्यातल्या 60 किंवा 40 पेट्यांचे पैसे आले, बाकी सगळ्या ओळखीतल्या आहेत. उरलेल्या 60 जणांकडून रिकव्हरी करणं कॅन बी माय पर्पज ऑफ नेक्स्ट क्वार्टर. आय शुड बी एबल टू सी की माझा पर्पज काय आहे. तर मला आता रिकव्हरी इज माय प्राईम फोकस, कारण त्या सीझनला माझ्याकडे फार फळं नाही आहेत अवेलेबल सेल करायला. आय एम अ फ्रूट सेलर, फार फळं नाही. त्यामुळे मग मला कदाचित आता रिकव्हरीवर फोकस करायला लागेल. पुढच्या सीझनसाठी मार्केटिंगसाठी काही खर्च करायचा आहे का वगैरे वगैरे, ऑल दोस थिंग कम इन पिक्चर. आणि हा पर्पज जोपर्यंत तुम्ही ठरवत नाही, आणि ऑफकोर्स दुसरा जो महत्वाचा फॅक्टर रिव्ह्यू मधला, तो तुम्हाला कळलं, कारण कळलं, वेदर यू आर टेकिंग इट प्रॅक्टिकली और यू आर लिव्हिंग इट इमोशनली. त्याचं तुम्ही घेऊन काय करणार आहात का? कळलं की हं. मला रिकव्हरी झालीच नाहीये, 20% मला 20% लोकांचे पैसे बुडाले, तर नेक्स्ट इयर काय काळजी घ्यायची याचा विचार तुम्ही आज करणार आहात का? मागच्या वर्षी मला 200 पेट्या विकल्या, यावर्षी 180 विकल्या. 20 पेट्या कमी का विकल्या? याचं काही कारण आहे का? किंवा माझा सप्लायर डिफेक्ट झाला, नफाच कमी आला, किंवा माझ्या सप्लायरने काय डॅमेज झालं, इफेक्टिव्ह फीस जास्त आले यावेळेस. व्हॉटएव्हर रिझन्स आर देअर, याचे सगळ्याचे रिव्ह्यू घेऊन तुम्ही पुढच्या वर्षी त्याची काळजी घेणार आहात का? तर त्या रिव्ह्यूला काहीतरी आउटकम आहे. अदरवाईज तो रिव्ह्यू म्हणजे नुसतं टिपिकल तुम्हाला सांगकाम आहे. उगाच काहीतरी मी रिव्ह्यू केला मा म्हणून कोणी विचारलं की हात वर करायला म्हणून, हा कोणी कोणी बिझनेसचा रिव्ह्यू केला, मी नाही, केला मला सर, हा. एक एक चांगली गोष्ट आठवली, एक चांगली गोष्ट आठवली. काल परवा मी आय वॉज स्पीकिंग टू समबडी. त्यांचा बिझनेस आहे आणि त्यांनी मला एक सुंदर गोष्ट सांगितली बोलता बोलता. रिव्ह्यू ना, म्हणजे मी डेटा कॅप्चरिंग विषयी आमचं डिस्कशन चाललेलं, की बिझनेसमध्ये जो डेटा येतो तो कॅप्चर करणं का गरजेचं आहे आणि त्याचं काय इन्साइट्स आले पाहिजेत. आणि ही मेड अ व्हेरी इंटरेस्टिंग पॉइंट. माझा डेटा मी कॅप्चर करतोय आणि तो स्टडी केलेला आहे मी, आणि मला कुठली व्यक्ती कधी पैसे टायमावर देते, कोण मला रखडवतो, कोण किती महिने लावते, किती हे करतो. तसं मी एक लिस्ट काढलेली आहे. अँड व्हेन आय एम डीलिंग विथ दिस पीपल, जी लोक उशिराने पैसे देतात, त्यांच्याबरोबर आता तू समजून मी जेव्हा केव्हा इंटरॅक्ट करतो, आय मेक इट अ पॉइंट की बाबा, मला तू एवढे पैसे अपफ्रंट दे, किंवा तू तुझा जो खर्च आहे ना तो अपफ्रंट दे. कारण हे बघ, तू मागची एवढी वर्ष झाली आपण बिझनेस करतोय, चांगली वेळ आहे, पण तू कधी पैसेच टाइमवर देत नाही. सो व्हॉट ही हॅज स्टार्टेड डुईंग, दिस इज व्हॉट एक्झॅक्टली विच यू आर सेइंग ना, की हा डेटा आणि रिव्ह्यूचा पर्पज जो आहे तो आपण पुढे कसा वापरतो ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. So एक्झॅक्टली. he is to great a certain extent doing that practice, की कोण कसं वागतोय त्या हिशेबाने he is interacting with the customers.
थिंक आणि दॅट इज अ व्हेरी ह्या गुड इनसाइट. येस येस आणि याच्यातूनच जो पुढचा मग तुला सांगितलं की तुझा पुढचा प्रश्न किंवा पुढचं हे संपलं की मी सांगतो. सो दॅट वी आर वर्किंग ऑन अपॉर्च्युनिटी बजेट. अपॉर्च्युनिटी बजेट म्हणजे मला ह्या सीझनला भरपूर पैसे मिळतात. लेट्स से तर व्हॉट हाऊ आय कॅन प्लॅन फॉर नेक्स्ट इयर. पुढच्या 6 महिन्याचा एक्सपिरियन्स कसा प्लॅन करू शकतो आणि वेदर आय कॅन डेल्व इंटू न्यू ऍक्टिव्हिटीज, न्यू व्हेंचर्स, न्यू अपॉर्च्युनिटीज आय कॅन सीक ड्युरिंग दिस पिरियड. फॉर एक्झाम्पल मला आता समजा ह्या सीझनला म्हणजे आता टिपिकली आमचा सीझन जो आहे हा चार्टर्ड अकाउंटंटचा सीझन जो असतो तो साधारणतः जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर यावेळी ऑडिट्स वगैरे खूप असतात, कामं खूप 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 असतात. असतात, खूप असतात. राइट. रिटेनरचे क्लायंट असतात त्याशिवाय इथे यावेळी रेव्हेन्यू खूप येतो. तो ऑक्टोबर, नोव्हेंबर जवळ कलेक्शन टाइम. यावेळेस आय कॅन रिक्रूट मॅन पॉवर, आय कॅन ट्रेन देम सो दॅट आय कॅन डू मोर वर्क नेक्स्ट टाइम. सो नाव आय एम वर्किंग ऑन रिक्रुटिंग न्यू मॅन पॉवर. नवीन जर मी मॅनपॉवर घेतली त्यांना पुढचे 2 ते 3 महिने ट्रेन केलं नाव आय हॅव मनी टू पे देम. त्यांच्याकडून मी अजून काम करून घेईन, अजून काम काढेन आणि त्याच्यातून मी पैसे जनरेट करेन. रेव्हेन्यू जनरेट करेन किंवा जुनी जे बॅकलॉग आहे ते क्लिअर करेन. नंबर ऑफ थिंग्स आय कॅन डू फ्रॉम दॅट. तर त्याला आम्ही अपॉर्च्युनिटी बजेट म्हणतो. अपॉर्च्युनिटी बजेट हा कॉन्सेप्ट कुठेही सांगितला जात नाही. आम्ही एका क्लायंटकडे बसलेलो असताना डिस्कशन मधून डिराईव्ह झाला की त्याला जेव्हा मी जे सायकल बघत होतो सीझनची त्यावेळी मला कळलं की ह्या 2-3 महिन्यामध्ये प्रचंड पैसा पडलेला असतो. तो करंट अकाउंटला पडलेला असतो. मग आम्ही तो लिक्विड फंडला पार्क केला वगैरे वगैरे. म्हटलं लिक्विड फंडला पार्क करून तरी काय करणार त्यापेक्षा लेट्स इन्व्हेस्ट इन बिझनेस. त्यावेळी वी अरेंज सम ट्रेनिंग फॉर देअर स्टाफ. त्याच्या फील्ड मधले जे एक्सपर्ट आहेत टेक्निकल फील्ड मधले त्यांची 1-2 ट्रेनिंग घेतली गेली. अकाउंट साठी मी काही ट्रेनिंग घेतली त्याच्यासाठी. त्यांच्या सॉफ्टवेअर वरती काम करायचं होतं ते केलं. अकाउंटचे रिव्ह्यू केले गेले वगैरे हे सगळं आम्ही त्या फंड्स मधून केलं. वी क्रिएटेड अपॉर्च्युनिटीज आउट ऑफ दॅट. त्याचे रिझल्ट यायला वेळ लागेल. बिकॉज दिस हो. इज जस्ट 6 months बिफोर ऍक्टिव्हिटी. पण आम्ही पेरणी मा- करून ठेवले. 1 वर्षांनी त्याचे 2 वर्षांनी त्याचे रिझल्ट येतील. वी हॅव जस्ट इन्व्हेस्टेड मनी इन बिझनेस फुली. दिस कॅन हॅपन इफ यू मेक अ बजेट. येस, तुम्ही एक्झॅक्टली. मी बजेटिंग पण आणि तेच तेच बोलत होतो. याच्यासाठी जोपर्यंत बजेट तुम्ही असणं खूप बजेटिंग करत नाही गरजेचं आहे आणि आणि त्याचा रिव्ह्यूज. रिव्ह्यू करत नाही येस, येस, येस. तो तर आय साधारण थिंक एक ते दॅट इज दोन अ वर्ष व्हेरी. बोल, लेट बोल. मी कम्प्लीट 1 ते 2 वर्ष तुम्ही बजेटिंग करा, त्याचा रिव्ह्यू करा. त्यावेळी तुम्हाला कळेल तुमच्या बिझनेसची सायकल काय, कोणत्या सीझन मध्ये तुमच्याकडे पैसे भरपूर येतात, कोणत्या सीझन मध्ये पैसा कमी असतो. सो त्या कमी असलेल्या सीझन साठी तुम्हाला ते कॉन्टिन्युअसली प्लॅन करून ठेवायला लागेल. लोकांचा पगार द्यायचा आहे, ऑफिस चालवायचं आहे आणि ज्यावेळी तुमच्याकडे भरपूर पैसे आहेत त्यावेळी या सगळ्याचं प्लॅनिंग केल्यानंतर वेदर यू कॅन इन्व्हेस्ट इन युअर बिझनेस थॉटफुली. अपॉर्च्युनिटीज तुम्ही शोधू शकता का त्यावेळेस. तुम्हाला असेट मध्ये इन्व्हेस्ट करू शकता. इफ यू वॉन्ट सम न्यू टेक्नॉलॉजी यू कॅन इन्व्हेस्ट इन दॅट टेक्नॉलॉजी. यू वॉन्ट सम न्यू प्रोबेबली सिस्टम्स, हार्डवेअर, डेटा बॅकअप सिस्टम्स, क्लाउड सिस्टम्स, व्हॉट एव्हर एक्स वाय झेड. भरपूर गोष्टी तुम्ही जॉईन करू शकता. पण दॅट कॅन हॅपन ओनली इफ यू नो द बिझनेस सायकल. आणि बिझनेस करेक्ट. सो सायकल करण्याच्या आधी बजेटिंग येतं. एक्झॅक्ट. सो बजेटिंगचा हा खूप मोठा फायदा आहे आणि मला वाटतं हा दुर्लक्षित फायदा आहे. हो. ऍक्च्युली लोक बजेटच नाही करत, त्याचं कॅप्चरच नाही करत. तर हे जे अपॉर्च्युनिटी बजेट सांगितलेलं आहे ते कदाचित यू मे नेव्हर रिअलाइज व्हॉट वंडर्स यू कॅन डू. आणि आय नो अ लॉट ऑफ बिग कंपनीज जसं ऍपल हॅज कॅश रिझर्व्ह विच इज इक्विव्हलंट टू जीडीपी ऑफ 13 or 14. जी छोटी राष्ट्र आहेत त्यांच्या जीडीपीच्या एवढं कॅश रिझर्व्ह ऍपलकडे आहे. तर ते इन्फोसिस इज द कॅश रिच कंपनी. प्रचंड कॅश आहे. इन्फोसिस ऑल्सो. येस, येस. ह्या सगळ्या गोष्टी Also, बजेट जर प्रॉपर असेल त्याचं इम्प्लिमेंटेशन कॅप्चर असेल तर मला वाटतं छोटे बिझनेसेस सुद्धा कॅन बेनिफिट आउट ऑफ इट. दॅट इज अ व्हेरी इंटरेस्टिंग पॉईंट. आणि see, that is अपॉर्च्युनिटी that is very बजेटकडे. that is very simple thing. Infosys can open offices as and when they wish. They can grab any opportunity because they are well prepared from terms of cash flow point of view. They can hire people, they can open offices, they can send people abroad, they can grab the works, lots of things. ते काही करू शकतात. कारण त्यांच्याकडे तेवढा ऑफकोर्स त्यांनी ते 90 मला वाटतं 80 मध्ये 82 मध्ये कंपनी एस्टॅब्लिश झाली. एस्टॅब्लिश झालेले. बरोबर. ऑलमोस्ट 45 इयर्सची कंपनी आहे ती. येस. 47 इयर्सची कंपनी आहे. 43 इयर्स प्रोबेबली. 43 इयर्स आहे म्हटल्यानंतर दे हॅव डन. पण मग डन. 3 इयर्स मध्ये दे हॅव क्रिएटेड दॅट मच ऑफ रिझर्व्ह, दॅट मच ऑफ रिसोर्सेस. त्यातला एक माणूस जो अतिशय हुशार माणूस आहे जो आपल्या आधार कार्डावर काम करतोय, व्हेरी रिस्पेक्टेड पर्सन,
नंदन मी निलके. बजेटिंग मध्ये हा बजेटिंगशी संबंध नाहीये, पण ही इज द मॅन हू गेव द कॉन्सेप्ट वर्ल्ड इज फ्लॅट. फ्रेडमनचं पुस्तक आहे द वर्ल्ड इज फ्लॅट. हा, राईट राईट, थॉमस That फ्रीडमन. concept that concept that came from Mr. Nandan Nilekani. नंदन, इंटरॅक्शन्स विथ नंदन निलकिनी, राईट. Interactions with Nandan नंदन Nilekani निलके. सरांनी जेव्हा त्यांचा फोन झाला त्यावेळी त्यांनी सांगितलं वर्ल्ड इज फ्लॅट. एव्हरी एंटरप्रेन्योर शुड रीड. म्हणजे बजेटिंग करताना ट्रू. तुम्हाला जेव्हा बिझनेस कडे बघायचं आहे चांगल्या अँगलने, दिस कॅन बी अ व्हेरी गुड बुक. बरीच पुस्तकं आपण सांगू शकतो, तो भाग वेगळा आहे. येस येस येस, आपण पण पुस्तकांवर पण बोलू एकदा. इनफॅक्ट या एक Yes. चांगल्या 3-4 पुस्तकांवरती पण आपण बोलू. त्यातलं एक पुस्तक येस, मला ते मुलाला नक्की आवडेल आणि देअर आय विल इन्व्हॉल्व माय पार्टनर ऑल्सो. दॅट इज चेकलिस्ट विच इज युजफुल फॉर एव्हरी चेकलिस्ट एंटरप्रेन्योर. मॅनिफेस्टो, चेकलिस्ट मॅनिफेस्टो अतुल दॅट इज गवांडे. सेशन अतुल गवांडे. सो विच यू हर्ड अबाउट, आमचं सेशन तू ऐकलेलं आहेस. तिकडे माझ्यापेक्षा अजय चांगलं बोलू शकेल. येस डेफिनेटली येस, विल आपण विल बोलू डू इट ॲज पर हिज. पुस्तकांवरती पण बोलू. येस तेजस, शुअर. एक शेवटचा प्रश्न. ओके, वेअर डज बॅलन्स शीट, आपण मगाशी बोलताना यू सेड राईट, कॅश फ्लो मॅनेजमेंट आपला पुढचा टॉपिक असणार आहे. हाऊ डज द बजेट अँड द रिव्ह्यू कनेक्ट यू टू बॅलन्स शीट, फायनान्शियल स्टेटमेंट्स, बाकीचे जे वर्कफ्लो मॅनेजमेंट, बाकीचे जे काही गोष्टी आहेत, ते कुठे ते धागेदोरे जुळतात ना. विल एंड ऑन दॅट. सो या सो इनफॅक्ट असं आहे की त्याच्या आधी एक स्टेप होती बजेटिंगच्या आधी. प्रोबेबली कॅश फ्लो मॅनेजमेंट झाल्यानंतर आपण तो टॉपिक पण घेऊ, विच इज बिझनेस मॉडेल. त्याच्यामध्ये तुझा हातखंड आहे. मी बोलण्यापेक्षा दादर तिथे उलट करू की आय विल टेक युअर इंटरव्ह्यू नाही इन नाही, बिझनेस बट मॉडेल मला कॅपेसिटी. वाटतं फायनान्सच्या हिशोबाने आपण बिझनेस मॉडेलचा विचार करतो आणि येस स्ट्रॅटेजीच्या हिशोबाने बऱ्याचशा गोष्टी डिफरंट अप्रोच आहे. पण येस येस. समान धागेदोरे वी कॅन फाइंड अँड देन वील हॅव टू पुट इट अकॉर्डिंग टू दॅट. बट दॅट्स अ व्हेरी इंटरेस्टिंग पॉइंट. आणि सो बिझनेस इफ यू मॉडेलचं एक आस्क, गोष्ट सांगतो की स्केलेबिलिटीसाठी आणि रिपिटेटिव्हनेस साठी ना बिझनेस मॉडेल खूप उपयुक्त पडतात. येस. सो बिझनेस मॉडेल कॅन बी अ गुड काइंड ऑफ बेस फॉर मेकिंग अ बजेट. बिकॉज बिझनेस मॉडेल तुम्ही सगळ्या गोष्टी बऱ्याच गोष्टी कव्हर करता. तर त्याच्यानुसार हल्ली एक ब्रिज बजेटिंगचा कॉन्सेप्ट आहे. दॅट्स अ व्हेरी रेअर कॉन्सेप्ट. ब्रिज बजेटिंग इज टिपिकली प्रोजेक्ट वाईज बजेटिंग, सेल्स वाईज बजेटिंग, कॅटेगरी वाईज बजेटिंग, त्याला ब्रिज बजेटिंग म्हणतात. तो एक नवीन आस्पेक्ट हल्ली कॉर्पोरेट बऱ्याच ठिकाणी वापरतात, ब्रिज बजेटिंग किंवा प्रोजेक्ट बजेटिंग. तर त्यासाठी बिझनेस मॉडेल कॅन बी अ व्हेरी युजफुल, व्हॉट यू कॅन से इज बेसिस क्रिएटिंग दॅट बजेट. But if you ask me where how budget and balance sheet is connected, there there are a few steps. First step is of course understand. You have to understand business model. If you want to start work, actionable मध्ये पहिलं बजेटिंग येतं, कॅश फ्लो मॅनेजमेंट येतं, कॅश फ्लो किंवा फायनान्स मॅनेजमेंट येतं. कॅश फ्लो मॅनेजमेंट हा फायनान्स मॅनेजमेंटचा एक भाग आहे, त्यामुळे वी विल टॉक अबाउट कॅश फ्लो और अदर फायनान्स मॅनेजमेंट. त्यानंतर जो विषय येतो तो येतो वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट. डे टू डे ऍक्टिव्हिटीला पैसा लागतो तो. त्याच्यामध्ये कुठेतरी बिझनेस मॉडेलचा रिव्ह्यू येतो, बिझनेस मॉडेल रिव्ह्यू. आणि त्याच्यानंतर यू कॅन रिअली गो टू बॅलन्स शीट. इट इज लाईक यू रिअली वॉन्ट टू गिव्ह अ 10th एक्झाम, प्रोबेबली यू हॅव टू पास फर्स्ट स्टँडर्ड टू 9th स्टँडर्ड. ह्या ज्या पहिल्या 4-5 गोष्टी आहेत, बजेटिंग, कॅश फ्लो मॅनेजमेंट, फायनान्स मॅनेजमेंट, प्रोबेबली बिझनेस मॉडेल ऑल्सो इज अ पार्ट ऑफ इट, बिझनेस रिव्ह्यू ऑल्सो पार्ट ऑफ इट. त्याच्यानंतरची गोष्ट येते ती वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट. या सगळ्याचा पुन्हा एकदा रिव्ह्यू. हे झाल्याशिवाय जर तुम्ही बॅलन्स शीट वाचणार असाल तर यू कॅन प्रोबेबली यू विल पास. यू विल नॉट अंडरस्टँड की त्याच्या मागे, जसं मी सांगितलं की तुम्ही जेव्हा बजेट करता त्यावेळी तुम्ही नंबर्सचं लॉजिक बघायला शिकता. एक्स मल्टिप्लाइड बाय वाय. हेच लॉजिक जेव्हा तुम्ही बॅलन्स शीट वाचता तेव्हा तुम्हाला उपयोगाला येतं. So आपण जेव्हा 2चं टेबल शिकलो शाळेमध्ये, पहिली दुसरीत असेल प्रोबेबली, टू टू 2 1 2, 2 2 4, 2 3 6, जो पाढा शिकलो आपण, टेबल शिकलो, that we are using today also for any multiplication. It can be 5 बरोबर. digit to 5. तर कॅल्क्युलेटर वापरतो आता सोडून दे. फॉर स्मॉल मल्टिप्लिकेशन दॅट लॉजिक इज सेम. लॉजिक बदलत नाही. बजेटिंगचं लॉजिक नंबर्सचं तेच बॅलन्स शीटला लागू होतं. सो बॅलन्स शीट मधल्या प्रत्येक नंबरला एक्सप्लेनेशन नाहीये. आम्ही सिम्पल जेव्हा बॅलन्स शीट बघतो त्यावेळी आम्ही बघतो आणि आम्हाला साधारणतः काही प्रश्न विचारतो. तर ज्या नंबरला लॉजिकल किंवा मॅथमॅटिकल एक्सप्लेनेशन नाही, तर आम्हाला कळतं की हा नंबर कुठून तरी हा इधर, त्याला आपण टिपिकली खोटी बॅलन्स शीट म्हणतो.
उघडलेली बॅलन्स शीट म्हणतो किंवा प्रेझेंट केलेली बँक लोनसाठी बऱ्याचदा बॅलन्स शीट थोड्या केल्या जातात वगैरे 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 ऑल दोस थिंग्स. हो, जेव्हा बरोबर. ते एक्सप्रेशन नसतं ना त्यावेळी आम्हाला कळतं की हा ते कळतं कसं बरेच जण आम्हाला विचारतं की तुम्ही 15 मिनिटं बॅलन्स शीट बघितल्यावर तुम्हाला कळतं कसं हे बॅलन्स शीट मध्ये कोणता आकडा खोटा आहे कोणता आकडा खरा आहे. तर की त्याचं त्या नंबरचं लॉजिकल रिझनिंग नंबरशी इंटरनली कनेक्टेड आहे. सो ह्या नंबरला दुसरा नंबर कनेक्टेड आहे का? तो कनेक्टेड नसेल तर याचा अर्थ तो नंबरचं लॉजिक इलॉजिकल नंबर आहे. इलॉजिकल नंबर आहे याचा अर्थ तो मॅथमॅटिकली एक्सप्लेन करू शकत नाही म्हणजे तो खोटा आहे. तो नंबर बरोबर. खोटा आहे म्हणजे बॅलन्स शीट आय एम नॉट सेइंग खोटी आहे पण ती फेअर नाहीये. ती बॅलन्स शीट बनणं इज दॅट डिफिकल्ट लेट मी टेल यू. खूप कठीण आहे. बँकेचे बॅलन्स आहेत, कॅश बॅलन्स आहेत, असेट्स, तुमची लोनची बॅलन्स आहे, तुमचं हे सगळं खरं आहे. बॅलन्स शीट खोटी बनवणं हे बनवण्याचं कठीण काम आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगतो. बरेच जण म्हणतात आम्हाला खोटी बॅलन्स शीट इट्स व्हेरी डिफिकल्ट. कारण त्यातले 75 to 80% नंबर्स हे आय मीन देर इज सम क्रॉस व्हॅल्युएशन अवेलेबल ऑफ दॅट नंबर. तुमचा बँकेचा पासबुक बॅलन्स आहे. तो तुमच्या कंट्रोलमध्ये नाहीये. ती बँक तुम्हाला ऑलरेडी दाखवते. तुमच्या करेक्ट, इन्व्हेस्टमेंट्स आहेत. करेक्ट. राइट. यू कॅनॉट तुमच्या मॅनिप्युलेट शेअर इट ओव्हर मार्केटला देअर. इन्व्हेस्टमेंट आहे. तुमचं घर आहे, तुमचे असेट्स आहेत, तुमची कार आहे, त्याची व्हॅल्यू कोणीतरी दुसऱ्याने सांगितलेली आहे. तुमचं लोन आहे, त्याचा क्लोजिंग बॅलन्स आहे, तुम्ही लोकांकडून लोन घेतली आहे. तुमचं येणं आहे, तुमचं देणं आहे, हे सुद्धा तुमचं नॅचरली खऱ्या फिगर आहे. तुम्ही जास्त खोट्या नाही करू शकत. त्यामुळे मग बॅलन्स शीट खोटी बनवणं हे कर्मकठीण काम आहे. आय एम नॉट सेइंग की ते कठीण काम आहे, इम्पॉसिबल आहे. पण ते कठीण आहे. पण बऱ्याचदा ती बॅलन्स शीट जेव्हा बनवली जाते खोटी, ती खोटी बनवताना लोकं त्याचं लॉजिकल एक्सप्लेनेशन विसरतात. मग ते जो बाहेर का माणूस पकडू शकतो. इन्कम टॅक्स ऑफिसर किंवा जीएसटी ऑफिसर किंवा एखादा ऑडिटर पण ते पकडूच शकतो 100%. ट्रू. इट इज नॉट डिफिकल्ट. त्यामुळे हे बजेटिंगचं जे नंबर लॉजिक आहे, नंबर लॉजिक तुम्ही आज शिकलात. बजेटिंग हे तुम्ही लक्षात घ्या, हा 2चा पाढा आहे. 2चं टेबल आहे. आणि जेव्हा तुम्ही बॅलन्स शीट करता त्यावेळी तो 200 किंवा 2000 किंवा 2,00,000चा टेबल आहे. अनलेस अदरवाइज यू अंडरस्टँड दिस लॉजिक, तुम्हाला ते बॅलन्स शीटचं लॉजिक समजून घेता येणार नाही. बऱ्याचदा मी सेशन जेव्हा सुरू करतो त्यावेळी लोकांना सांगतो, रतन टाटांना किंवा बिर्लांना किंवा अंबानींना अकाउंट्समधलं डेबिट क्रेडिट माहीत नसेल, कोणती एंट्री कशी पास करायची माहीत नसेल. बट ही कॅन रीड द बॅलन्स शीट. When I say he can read the balance sheet, that means he understands the logic behind the numbers or reality behind the numbers. ती रियालिटी बिहाइंड द नंबर्स जेव्हा त्यांना कळते, त्यावेळेसच ते बॅलन्स शीट किंवा बिझनेस पुढे नेऊ शकतात. त्या स्केल अप करू शकतात. आणि त्याचा जो बेस आहे तो बजेट. बजेट हा पाया आहे. जोपर्यंत तुमचं एक्झॅक्टली, बजेट एक्झॅक्टली. स्ट्रॉंग नाही, तोपर्यंत तुमचं बॅलन्स शीट स्ट्रॉंग होणार नाही असं नाहीये. ती होते पण काही जणांची. पण ती येस, फार काय बट टिकणार नाही. येस. व्हेरी ट्रू, व्हेरी ट्रू. इनफॅक्ट मी थोडंसं मॅनेजमेंटच्या ह्याच्यामध्ये जर सांगायचं झालं ना, सेम थिंग. आम्ही जेव्हा स्ट्रॅटेजीचं किंवा बाकी विषयांचं जेव्हा बोलतो, तेव्हा परफॉर्मन्स आणि कॉन्टेक्स्ट ना, इफ दे डोंट मॅच, हं. देर इज समथिंग दॅट इज नॉट राईट इन द बिझनेस ऑर विथ द कंपनी. आणि मला वाटतं ते बजेटचं आणि आकड्यांचं जे सांगितलं ना, आय जस्ट ट्राईंग टू अंडरस्टँड दॅट की हे कॉन्टेक्स्ट आणि नंबर्स काय सांगतायत आणि त्याला सपोर्टिंग किंवा बॅकिंग आहे किंवा नाही, राईट? अँड वेन यू स्पीकिंग ऑफ परफॉर्मन्स, तुमच्याकडे त्याला सपोर्टिंग किंवा त्याचा कॉन्टेक्स्ट काय आहे, कुठल्या बेसिसवर तुम्ही सांगतायत, राईट? दॅट बोथ हॅव टू मॅच. अँड आय थिंक अ व्हेरी इंटरेस्टिंग पॉइंट टू एंड द नोट ऑन की बजेट कशा प्रकारे पुढे आपल्याला मदत करू शकतं टू अंडरस्टँड द निटी-ग्रिटीज अँड अदर ॲस्पेक्ट्स अँड हाऊ इट इज द फाउंडेशन. सो या नोटवरती थँक्स अ लॉट तेजस. आणि Yes. आपण भेटू पुन्हा. नेक्स्ट टाइम विल स्पीक अबाउट कॅश फ्लो आणि त्याच्यामध्ये मग नंतर आपण बिझनेस मॉडेलवर सुद्धा चर्चा करूच, Of course, of राईट? course. Sure, sure. सो थँक्स अ It लॉट was वन्स अगेन फॉर lovely. बीइंग विथ Yes. दिस. अँड दिस इज फायनान्स फॉर बिझनेस पीपल. त्याचा हा पहिला भाग आहे. आम्ही अजून पुढे 4 किंवा 5 भाग करू, वेअर वी टॅकल लॉट ऑफ इश्यूज अँड चॅलेंजेस दॅट आर फेस्ड बाय entrepreneurs and businessmen when it comes to finance. So धन्यवाद. Thanks a lot. धन्यवाद. थँक यू.